सर शिंदे सरांना को होस्ट करा ना. हो, फक्त सरांचा आवाज येत नाहीये. Om Namah Shivaya. गुड मॉर्निंग सर. गुड Good मॉर्निंग. morning, sir. So, I'm audible now. येस सर. Yes, sir. Thank you. मॅडम 3 पार्टिसिपंट. 2 मिनिट सर, 2 गेस्ट जॉईन व्हायचे राहिलेत आपले. हो देव. इंडस्ट्री Take your एक्सप्रेस. own time. Take your own time. Five one. एक मिनिट मी तर सरांना लावा. जे सूत्र आहेत की त्यातले तेच असतील कदाचित. फोन करावर सुद्धा. ठीक आहे, 35च्या आसपास. सर विनायक थोरात बोलतोय. माझा आवाज येतोय ऐकायला आपल्याला? येतोय सर, येतोय. दांगड मॅडम. हा सर. फक्त आपले जे गेस्ट आता जॉईन झालेत ना, पिल्ले एक 5 मिनिटात जॉईन होतात. जॉईन झालेले गेस्ट ना शिंदे साहेबांची ओळख करून द्या ना, म्हणजे त्यांची. हो हो. थोरात सर. थोरात सर. हो बोला मॅडम. व्हिडिओ ऑन करता का? हो येस. हॅलो. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग. थोरात सर हे डायरेक्टर ऑफ वेस्टर्न रिजन व्यंकटरमणन असोसिएट्सचे हेड आहेत आणि ते सिव्हिल इंजिनिअरिंग बद्दल सांगणार आहेत. आणि शिंदे सर आमचे ऑनररी जॉईंट सेक्रेटरी आहेत. AISSMS ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीचे ऑनररी जॉईंट सेक्रेटरी आहेत सर. ओके. आणि ते जॉईन झालेले आहेत. ओके. नमस्कार शिंदे भाई. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. नमस्कार. अदिती मॅडम. हॅलो. हा, व्हिडिओ थोडा ऑन करता का? येस. गुड मॉर्निंग मॅडम. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग. सर मिसेस आदिती खटावकर मॅडम ह्या डेप्युटी मॅनेजर ऑफ प्रोडक्शन आहेत. मित्सुबिशी इलेक्ट्रिक इंडिया भोसरीमध्ये त्या आहेत. त्या इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन बद्दल सांगणार आहेत सर. गुड मॉर्निंग सर. शिंदे सर. खटावकर मॅडम आमचे जॉईंट सेक्रेटरी आहेत शिंदे साहेब. येस. हा, ते पण जॉईन झालेले आहेत आता. येस येस येस. थँक यू. गुड मॉर्निंग ऑल वन्स अगेन.
ठीक आहे. तिसरे गेस्ट मॅडम ओळख करून द्या. सर अजून जॉईन व्हायचे ते. बरं बरं. जॉईन झाले की लगेचच मग मी देते ओळख करून. मॅडम आपण मला वाटतं चालू करूया बरं का. सर परमिशन घेऊन आपण चालू करू. पिल्लई सर जॉईन झाले होत आहेत. 1-2च सेकंद आलेत ते. बरं ठीक आहे. त्यांची ओळख करून देते आणि मग आपण स्टार्ट करूया. चालेल. ओके. जॉईन झाले पिल्ले सर. शिंदे सर, मिस्टर मोहनराम पिल्लई सर मॅनेजिंग डायरेक्टर आहेत टेकमर्जर एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेडचे. आणि पिल्लई सर, शिंदे सर ह्या AISSMS ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीचे ऑनररी जॉईंट सेक्रेटरी आहेत. तुमची ओळख करून दिली. पिल्ले सर या ठिकाणी मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग साठी गाईड करणार आहेत विद्यार्थ्यांना. आणि आपले अल्युमनाय पण आहेत ते. ओम नमः शिवाय. गुड मॉर्निंग सर. ठीक आहे मॅडम, चालू करूया. हो सर. सर्व गेस्ट आपण ह्या ठिकाणी मी तंत्रनिकेतनच्या वतीने स्वागत करतो आणि शिंदे साहेबांची परवानगीने शिंदे सर सुरू करायचं. सुरू करा. गुड मॉर्निंग ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीच्या पॉलिटेक्निक तर्फे मी मिसेस MT दांगट, लेक्चरर इन इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन डिपार्टमेंट, आपणा सर्वांचे आजच्या या ॲडमिशन प्रोसेस अँड करिअर ऑपॉर्च्युनिटीज फॉर डिप्लोमा इंजिनिअरिंग वेबिनार मध्ये स्वागत करते. आपण या कार्यक्रमाची सुरुवात श्री सरस्वती वंदनेने करूयात. मी सर्वांना प्रथम विनंती करते की सर्वांनी आपले कॅमेरे ऑन करावेत. आशीष सर, गुड मॉर्निंग. आवाज नाही येत आहे. Hello, good morning. Yeah, am I audible? Yeah. Okay. Sorry, I was having some technical issues while No, joining. it's just started, sir. Okay. It's okay. Yeah. कोणाला
Wait for some time. जाता का तुम्ही? कुन्देन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा आद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीम् अभयदाम् जाड्यान्धकारापहा। हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदाम्। आपल्या कार्यक्रमाची सुरुवात तर खूपच छान झाली. आता मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री सुरेश प्रताप शिंदे सर, ऑनररी जॉईंट सेक्रेटरी, ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटी पुणे, तसेच आजच्या कार्यक्रमास लाभलेले विविध क्षेत्रातील तज्ञ मार्गदर्शक मिसेस अदिती खटावकर मॅडम, मिस्टर विनायक थोरात सर, मिस्टर आशिष अरोरा सर, मिस्टर मोहनराम पिल्लई सर, मिस्टर उमेश जाधव सर, संस्थेचे प्राचार्य श्री S.K. गिराम सर, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक वृंद, उपस्थित सर्व पालक व विद्यार्थी मित्रांनो, नुकताच आपला 10वीचा रिझल्ट लागला. मी सर्वप्रथम AISSMS पॉलिटेक्निक पुणे तर्फे 10वी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करते. आता तुमच्या मनात विचार आला असेल की 10वी झाली, आता पुढे काय करायचे? या अनुषंगाने एक पाऊल पुढे जाण्यासाठी म्हणून आपण आजचा हा वेबिनार आयोजित केला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी आपल्या संस्थेचे प्राचार्य श्री S.K. गिराम सर यांना विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे. प्रिन्सिपल सर, ओव्हर टू यू. थँक्यू मॅडम. सर्वप्रथम मी आपल्या तंत्रनिकेतनच्या वतीने आमचे जॉईंट सेक्रेटरी शिंदे साहेब यांचं या कार्यक्रमासाठी स्वागत करतो. त्याचबरोबर आजचे गेस्ट खटावकर सर, जे ENTC बद्दल मार्गदर्शन करण्यासाठी, खटावकर मॅडम ENTC साठी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. थोरात सर सिव्हिल इंजिनिअरिंग साठी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत. अरोरा सर, कॉम्प्युटर जो ग्रुप आहे आपला, कॉम्प्युटर IT AI साठी आपल्याला मार्गदर्शन त्यांचं मिळणार आहे. त्याचबरोबर पिल्ले सर, जे आपलं मेकॅनिकल आणि ऑटोमोबाईल साठी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. या सगळ्या गेस्ट या ठिकाणी मी स्वागत करतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन त्यांचा बहुमूल्य वेळ या कार्यक्रमासाठी दिलेला आहे. त्याचबरोबर मी जे 10वीचे विद्यार्थी आता पास झालेले आहेत त्यांचं आणि त्यांच्या पालकांचं आमच्या तंत्रनिकेतनच्या वतीनं अभिनंदन करतो की त्यांनी चांगली मेहनत घेऊन चांगले मार्क या ठिकाणी पाडलेले आहेत आणि या ठिकाणी डिप्लोमाला ऍडमिशन घेण्याची त्या ठिकाणी इंटरेस्ट दाखवलेला आहे. तर मी आजच्या जी काय आम्हाला 5 मिनिटाचा वेळ ह्या ठिकाणी देण्यात आलेला आहे कार्यक्रमाचा भाग म्हणून, कारण ह्या ठिकाणी
माझं मार्गदर्शन असेल, आमच्या शिंदे साहेबांचं मार्गदर्शन असेल, प्रत्येक गेस्ट या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या क्षेत्राबद्दल बोलणार आहेत आणि नंतर आम्ही आमची ऍडमिशन प्रोसेस डिप्लोमाची आपल्याला समजावून सांगणार. तर असा एक स्वरूपाचा एक कार्यक्रम ह्या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. तर मी 2 प्रश्नाबद्दल ह्या ठिकाणी बोलणार आहे. पहिला प्रश्न आपल्या सगळ्यांच्या जो मनामध्ये आहे की वाय डिप्लोमा, की डिप्लोमाच का, किंवा आपण पॉलिटेक्निकच का जॉईन करायचं आहे, पहिला प्रश्न ह्या विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये आहे. तर आपल्याला माहिती आहे की आपण हे डिप्लोमा क्षेत्र किंवा पॉलिटेक्निक क्षेत्र एवढ्यासाठी निवडलेलं आहे की आपल्याला सगळ्यांना इंजिनिअरिंग करायचं आहे आणि इंजिनिअरिंग करण्यासाठी 2 मार्ग आहेत. 10+2+4 म्हणजे 12वी करून आपण 4 वर्ष डिग्री करायचं, हा एक मार्ग आहे. आणि 10+3+3 म्हणजे 10वी नंतर डिप्लोमा 3 वर्षाचा करायचा आणि तिथून पुढे 3 वर्षाची डिग्री. मग शेवटी 10वी नंतर जर ड्युरेशन जर आपण विचारात घेतलं तर 10वी नंतर आपल्याला 6 वर्षात आपल्याला डिग्री क्वालिफिकेशन मिळणार आहे. आणि सगळ्यांचा जो एम आहे हाच आहे की आपल्याला डिग्री इंजिनिअरिंग करायचं आहे. मग काही लोकांना कॉम्प्युटर क्षेत्रात करायचं आहे, काही लोकांना मेकॅनिकल क्षेत्रामध्ये, काही लोकांना सिव्हिल क्षेत्रामध्ये किंवा काही लोकांना इतर त्या क्षेत्रामध्ये बीई करायचं, असं एक त्यांचं टार्गेट या ठिकाणी ठरलेलं आहे. तर त्यांनी आता हे आपल्याला 2 मार्गाचा बद्दल मी सांगतो. 10+2+4 जर आपण निवडला तर आपल्याला माहिती आहे की सीईटी आपल्याला त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे 12वी नंतर आणि सीईटी बेसिसवरती आपल्याला त्या ठिकाणी इंजिनिअरिंगला ऍडमिशन हे घ्यावं लागणार. आणि आपण जर डिप्लोमाचा मार्ग निवडला तर कुठेही सीईटी वगैरे देण्याची गरज लागणार नाही. हे 10वी नंतर डिप्लोमा केल्यानंतर डिप्लोमाच्या फायनल इयरच्या मेरिट नुसार आपल्याला डिग्रीला ऍडमिशन मिळणार आहे. हा दुसरा मार्ग आहे. तर दुसरा मार्ग आम्ही सुचवतो की तुम्ही दुसरा मार्ग निवडा. तुम्ही 10वी नंतर डिप्लोमा करा आणि डिग्री करा. दुसरा मार्ग एवढ्यासाठी निवडा की एकतर आपण हा मार्ग जर निवडला, टोटल ड्युरेशन आहे तेवढंच असणार आहे, कुठेही वर्ष वाढणार नाही आपलं. पण याचा फायदा असा असणार आहे की डिप्लोमा आणि डिग्री जर आपण केलं तर आपल्याकडे 2 क्वालिफिकेशन तयार होणार आहे. म्हणजे आपण डिप्लोमा ही एक क्वालिफिकेशन आहे आणि डिग्री हे एक क्वालिफिकेशन आहे आणि कुठे आपल्याला सीईटी साठी अपीअर व्हावं लागणार. आणि दुसरा एक फायदा असा आहे की आपण जर डिप्लोमा आणि डिग्री जर करणार असाल तर आपल्याला लक्षात येतं की आपण कुठल्याही इंजिनिअरिंग कॉलेजमधून जर फीडबॅक घेतला, तुमच्या लक्षात येईल की टॉप 10ची आपण जर लिस्ट काढली सेकंड इयर पासून पुढं, तर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी टॉप 10 मध्ये 7 ते 8 हे डिप्लोमा होल्डर असतात. का तर हेच सिलेबस परत डिग्रीला असतं, थोडं ॲडिशनल अपडेशन त्यामध्ये असतं, अपग्रेडेशन असतं, थोडा ॲडव्हान्स सिलेबस असतो. पण 70 ते 80% सिलेबस आपल्याला डिग्रीला गेल्यानंतर डिप्लोमाचाच त्या ठिकाणी असतो. त्यामुळे डिप्लोमाच्या मुलांना डिग्री हे सोपं जातं. आणि ॲडिशनल क्वालिफिकेशनमुळे काही अपॉर्च्युनिटी आपल्याला डिप्लोमा नंतर सुद्धा अवेलेबल असतात. इंडस्ट्रीमध्ये असतील किंवा काही ज्युनियर इंजिनियर पदावरती काम करण्याची संधी गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आपल्याला डिप्लोमा नंतर मिळू शकते. त्याच्यामुळे आपल्याला डिप्लोमा क्वालिफिकेशन जर आपण घेतलं तर आपण एक ॲडिशनल क्वालिफिकेशन म्हणून आपल्याला जॉबसाठी सुद्धा संधी त्या ठिकाणी मिळू शकते आणि डिग्री सुद्धा आपल्याला सोपं जातं. त्यामुळे आम्ही सगळ्यांना सुचवतो की तुम्ही हा मार्ग निवडा. आणि मला जे काय आता जॉईन झालेले जे आपले विद्यार्थी असतील किंवा पालक असतील त्यांनी ऑलरेडी हा मार्ग निवडलेला आहे, म्हणूनच आपण त्यांनी ह्या वेबिनारला ह्या ठिकाणी जॉईन केलेला आहे. तर आता सगळ्यांना मी सांगू इच्छितो की आपली कॅप प्रोसेस ही सुरू झालेली आहे. कॅप सेंटर आपल्या कॉलेजमध्ये अवेलेबल आहे, फॅसिलिटेशन सेंटर अवेलेबल आहे, ज्याला आपण सुविधा केंद्र असं म्हणतो. आपलं सुविधा केंद्र प्रत्येक दिवशी रविवार सहित सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत चालू आहे. तर प्रत्येकाने मी आवाहन करतो की रिझल्ट लागलेला आहे, तुमच्याकडे आता ऑनलाईन मार्कशीटची प्रिंटआउट अवेलेबल असणार आहे. आम्ही तुम्हाला डॉक्युमेंट पण इथं आल्यानंतर सगळे सांगितलेले आहेत. तर ते डॉक्युमेंट घेऊन आपण पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करावं आणि पुढचं मग आमच्या मार्गदर्शनाखाली आपण पुढे जाऊन ते ऑप्शन फॉर्म भरणं, कॉलेज अलॉट करून घेणं, ही सगळी प्रोसिजर आम्ही आमची जी काही ऍडमिशनची टीम आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण व्यवस्थित पार पाडावी की जेणेकरून बाहेर कुणाची फसगत होणार नाही. बरं, नाहीतर बऱ्याच वेळा असे अनुभव असतात की आपण कुठेतरी अनोळखी ठिकाणी जातो, कुठेतरी सायबर कॅफेमध्ये जातो, त्यांना ही सिस्टीम माहीत नसल्यामुळं बऱ्याच वेळा ऑप्शन चुकीचे पडतात आणि एकदा अलॉटमेंट झाल्यानंतर परत त्यात काही करता येत नाही. तर कुठेही काही चूक व्हायला नको. त्यामुळे मला असं वाटतं की आमच्या एफसी सेंटरमध्ये आपण यावं आणि आपण फॉर्म भरून पहिल्यांदा पूर्ण करावा आणि जो काय आमचा ग्रुप तयार होईल त्यानुसार आम्ही पुढच्या नोटिसेस तुम्हाला त्या ठिकाणी पाठवत जाऊ, तुम्हाला अपडेट करू या सिस्टीम बद्दल, या शेड्यूल बद्दल, की जेणेकरून तुम्हाला त्यावेळी आपल्याला ऑप्शन फॉर्म भरता येईल, त्यावेळेस आपल्याला रिपोर्टिंग करता येईल. तर ही एक मी रिक्वेस्ट या ठिकाणी पहिल्या क्वेश्चनचा विचार करतो. आता दुसरं असं आहे की ठीक आहे आपल्याला पॉलिटेक्निक करायचं असं आपण ठरवलं, तर आता वाय AISSMS पॉलिटेक्निक, की AISSMS पॉलिटेक्निकच का, हा एक दुसरा प्रश्न तुम्हाला ह्या ठिकाणी नक्कीच पडू शकतो. तर मी आमच्या पॉलिटेक्निक बद्दल थोडक्यात सांगू इच्छितो. AISSMS पॉलिटेक्निकची स्थापना 1994 साली या ठिकाणी झालेली आहे. आपल्या पॉलिटेक्निकमध्ये आता 7 ब्रँचेस, 7 विभाग आहेत. मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग आहे, इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग आहे, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आहे,
इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे आणि मागच्याच वर्षी एक नवीन कोर्स, नवीन विभाग आम्ही ह्या ठिकाणी चालू केलेला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग. हाही आपला विभाग आपण ह्या ठिकाणी चालू केलेला आहे. आणि ह्या विभागाचा सिलेबस करिक्युलम जो करण्याची जबाबदारी जी आहे पूर्ण महाराष्ट्रासाठी, ती आमच्यावर सोपवण्यात आलेली आहे. तर MSBTने आमच्या पॉलिटेक्निकची प्रोजेक्ट इन्स्टिट्यूट म्हणून निवड केलेली आहे आणि त्या प्रोजेक्ट इन्स्टिट्यूटचा एक भाग म्हणून आम्ही जो आता करिक्युलम डिझायनिंगचं काम ऑलरेडी चालू केलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्राकरता आम्ही ही जबाबदारी चांगल्या रीतीने पार पाडणार आहोत. दुसरं असं की आपलं जे पॉलिटेक्निक आहे हे AICTE अप्रूव्ड आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे आणि महाराष्ट्र स्टेट बोर्ड ऑफ टेक्निकल एज्युकेशन यांच्याशी आम्ही अफिलिएटेड आहोत, यांच्याशी आम्ही संलग्न आहोत. आमचा स्वतःचा डिप्लोमा नाही हा. आम्ही जे डिप्लोमा क्वालिफिकेशन आम्ही या ठिकाणी डिप्लोमा प्रोग्राम रन करतोय हा MSBTचा आहे आणि MSBTच्या डिप्लोमा प्रोग्रामला जास्त महत्त्व आहे. त्याचं जास्त महत्त्व असल्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये आमचे जे पाठीमागचे जे अलुमनाय आहेत ते बरेच जण आता चांगल्या चांगल्या क्षेत्रात ह्या ठिकाणी सर्व्हिस करतात, चांगल्या क्षेत्रामध्ये ह्या ठिकाणी शिक्षण घेतात, फॉरेन कंट्रीजमध्ये पण जाऊन हायर एज्युकेशन MS सारखं एज्युकेशन घेऊन त्या ठिकाणी ते कार्यरत आहेत. हे कशामुळे शक्य झालेलं आहे तर आमचा हा डिप्लोमा महाराष्ट्र स्टेट बोर्ड ऑफ टेक्निकल एज्युकेशनचा आहे, जो ह्या ठिकाणी आम्ही रन करतो. आता आमच्या पॉलिटेक्निकमध्ये सर्व सुविधा अवेलेबल आहेत. म्हणजे आपण सध्या आमचा व्हिजनचा विचार केला डिप्लोमाच्या, तर आम्ही नुसतं शिक्षणाकडे लक्ष न देता आम्ही सर्वांगीण विकासाकडे ह्या ठिकाणी लक्ष देतो मुलांच्या. आमचं व्हिजनच ते आहे, वी बिलीव्ह इन ओव्हरऑल डेव्हलपमेंट ऑफ द स्टुडंट. आणि आपल्याला माहिती आहे की ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी फक्त शिक्षणामध्येच चांगलं असून चालत नाही, तर आपल्याला सर्वांगीण विकास सुद्धा विद्यार्थ्याचा तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे शिक्षणामध्ये तर आम्ही नक्की स्ट्रॉंग आहोत, अकॅडमिक आम्ही नक्कीच आमचं स्ट्रॉंग आहे, जे आमचं नेहमीच अप्रिशिएट केलेलं आहे MSBTने बऱ्याच वेळा आम्हाला एक्सलंट ग्रेड देऊन. त्याचबरोबर आमचं अकॅडमिक जे कामकाज आहे हे NBAने सुद्धा अप्रिशिएट केलेलं आहे. नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रेडिटेशन जे काउन्सिल आहे तर त्यांनी सुद्धा आमचं कॉलेजला ॲक्रेडिटेशन सर्टिफिकेशन दिलेलं आहे. तर त्याचा अर्थ असा की आमची जी काही क्वालिटी आहे ही वर्ल्ड वाईड ॲक्सेप्ट झालेली आहे. म्हणजे इट इज नथिंग बट स्टँडर्ड फॉर वर्ल्ड वाईड ॲक्सेप्टन्स जे आम्हाला मिळालेलं आहे. तर त्याच्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी अकॅडमिकली नक्की स्ट्रॉंग आहोत, जे आम्ही सिद्ध करून दाखवलेलं आहे. पण आम्हाला माहिती आहे की नुसतं अकॅडमिकली स्ट्रॉंग असून चालत नाही, तर आपल्याला ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी इतर सुद्धा एफर्ट घेणं गरजेचं आहे. जी आमची टीम आहे, जी आमची शिक्षकांची टीम आहे, जी आमची टीचिंग स्टाफ असेल, नॉन टीचिंग स्टाफ असेल, यांची जी टीम आहे त्या टीमच्या सहाय्याने आम्ही विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा को करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये मोटिवेट करत असतो पार्टिसिपेट करण्यासाठी, की त्यांना आम्ही इंडस्ट्रियल व्हिजिट त्यांच्या ऑर्गनाईज करतो, त्यांचे प्रोजेक्ट इंडस्ट्रीमध्ये स्पॉन्सर करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर आम्ही त्यांना टेक्निकल पेपर प्रेझेंटेशन कॉम्पिटिशनमध्ये भाग घेण्यासाठी प्रवृत्त करत असतो. त्याचबरोबर टेक्निकल प्रोजेक्ट कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा आमची मुलं बऱ्याच वेळा स्टेट लेवलला वगैरे विनर ठरलेली आहेत. तर त्याचबरोबर आमचे काही पोस्टर डिझायनिंग कॉम्पिटिशन असेल, इतर बऱ्याच ॲक्टिव्हिटी मुलं आमची पार्टिसिपेट करत असतात हे को करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये. आणि आपल्याला माहिती आहे की आमच्या अशा प्रोफेशनल बॉडीज सुद्धा आहेत विद्यार्थ्यांच्या, की ते बॉडीच्या अंडर विद्यार्थी लीड घेऊन हे सगळं ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करणं, ऑर्गनाईज करणं ह्या जबाबदाऱ्या पार पाडत असतात, ज्याच्यामुळे त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी सुद्धा त्याचा एक उपयोग होतो. आणि आपल्याला माहिती आहे की हे झालं को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, पण ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी आपल्याला तेवढंच महत्त्वाचं की एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत. आणि या ठिकाणी एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजसाठी आमच्याकडे सेंट्रल, आमचं जे लोकेशन आहे सेंट्रल प्लेसला आहे पुण्यामध्ये, या ठिकाणी एक मोठं ग्राउंड अवेलेबल आहे. आमच्याकडे जिम फॅसिलिटी आहे, ज्याचा उपयोग आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी करत असतो. तर आम्ही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये पण आम्ही तेवढे स्ट्रॉंग आहोत. इव्हन आमचं जे D2 झोन आहे पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये, जे इंटर डिप्लोमा कॉम्पिटिशन असतात त्या D2 झोनचं हेडक्वार्टर हे आपल्या कॉलेजमध्ये आहे. तर ती पूर्ण D2 झोनची जबाबदारी ह्या ठिकाणी पार पाडत असतो. D2 झोनच्या अंडर जे काय पॉलिटेक्निक कॉलेज आहेत त्यांच्या वेगवेगळ्या मॅचेस ह्या ठिकाणी ऑर्गनाईज करून घेणं, त्यांना गाईड करणं, ही सगळी जबाबदारी आम्ही D2 झोनचं हेडक्वार्टर म्हणून ह्या ठिकाणी पार पडत असतो. आणि आमच्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी स्पोर्ट्समध्ये सुद्धा चांगले चांगले अचिव्हमेंट्स, चांगल्या चांगल्या ट्रॉफीज वेगवेगळ्या लेवलला, झोनल लेवल असेल, स्टेट लेवल असेल, त्या ठिकाणी मिळवलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की विद्यार्थ्याला बऱ्याच वेळा काही शिक्षण घेत असताना काही अडचणी निर्माण होतात. त्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही एक मेंटॉर टीचर सुद्धा त्या ठिकाणी असाइन करतो. प्रत्येक 20 विद्यार्थ्याच्या पाठीमागे आम्ही आमचे मेंटॉर टीचर त्या ठिकाणी असाइन केलेले आहेत. आणि मेंटॉर टीचरची आमची वीकली मीटिंग असते, ज्याच्यामध्ये आम्ही सोट अनालिसिस करतो विद्यार्थ्यांच्या स्ट्रेंथ्स, विकनेसेस, स्ट्रेंथ्सला बूस्ट करणं, विकनेसेस ओव्हरकम करणं, आणि ज्याच्यामुळे त्यांना त्यांचा रिझल्ट इम्प्रुव्हमेंटसाठी सुद्धा मदत वेळोवेळी होत आलेली आहे. आणि मेंटॉरिंग करत असताना जर आम्हाला लक्षात आलं की काही विद्यार्थ्यांना प्रोफेशनल मेंटॉरचं गायडन्सची गरज आहे, तर आम्ही टायअप ऑलरेडी केलेला आहे. तर इन्स्टिट्यूट ऑफ होलिस्टिक हिलिंग इंडिया यांच्याबरोबर आमचं टायअप आहे आणि ह्यांच्या सहाय्याने आम्ही एक प्रोफेशनल काउन्सिलर ह्या ठिकाणी अपॉइंट केलेला आहे. आणि प्रोफेशनल काउन्सिलरच्या सहाय्याने सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी काउन्सिलिंग करत असतो.
तर काउन्सिलिंग करण्याचं कारण हे आहे की त्याच्यामुळं बऱ्याच वेळा ड्रॉपआउटचं प्रमाण सुद्धा आमचं कमी झालेलं आहे त्या ठिकाणी. ती एक आमची स्पेशल फॅसिलिटी आमच्या पॉलिटेक्निकमध्ये आहे. त्यामुळे ड्रॉपआउटचं प्रमाण कमी झाल्यामुळे आमचे प्रत्येक विद्यार्थी एकदा ऍडमिशन घेतल्यानंतर इथून व्यवस्थित शिक्षण घेऊनच बाहेर पडतो. तर असे एफर्ट्स या ठिकाणी आमचे या ठिकाणी सगळ्यांच्या प्रयत्नांनी अवेलेबल आहे. त्याचबरोबर सुविधांचा विचार करता प्रत्येक विभागामध्ये आधुनिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत की ज्यांना जे प्रॅक्टिकल्स मुलांना करायचे आहेत तर प्रॅक्टिकलसाठी सगळं सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. एकतर आपल्याला माहिती आहे की MSBTचा डिप्लोमा आहे. MSBTने सिलेबस डिझाईन करताना इंडस्ट्री तज्ञांना या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह केलेला आहे आणि इंडस्ट्री तज्ञांची जी काही रिक्वायरमेंट आहे, जी काही MSBTची रिक्वायरमेंट आहे ती रिक्वायरमेंट तर आपण त्या ठिकाणी इसेन्शियल तर आपण फुलफिल केलेलीच आहे, पण ऍडिशनल सुद्धा रिक्वायरमेंट ह्या ठिकाणी आपण फुलफिल केलेली आहे. आणि ती ऍडिशनल रिक्वायरमेंट आमचं सेंट्रलाइज कॉम्प्युटिंग सेंटर एक 100 कॉम्प्युटर्स आहे जे ऍडिशनल आहे, ते त्याचा उपयोग आमचा प्रत्येक विद्यार्थी करू शकतो. ती ऍडिशनल रिक्वायरमेंट आहे. सर्व्हर रूम असेल, काही समजा अँटीव्हायरस असेल, सगळे AMC आहेत, तर AMCचा उपयोग म्हणजे अॅन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट आमचं प्रत्येक फॅसिलिटीसाठी अवेलेबल आहे, ज्याचा आमची ती मॅनेजमेंट त्याचं क्रेडिट सगळे मॅनेजमेंटकडे जातं. शिंदे साहेब आहेतच ते सांगतीलच तुम्हाला की त्याचं क्रेडिट असं आहे की शेवटी ठीक आहे फॅसिलिटी प्रत्येक कॉलेजमध्ये आहे. आमच्या कॉलेजमध्ये सगळ्यात जास्त चांगल्या फॅसिलिटी आहेत, पण ते फॅसिलिटी विद्यार्थ्यांना प्रत्येक वेळी उपलब्ध करून मिळणं तेही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी एक एफर्ट आमच्या मॅनेजमेंट या ठिकाणी अप्लाय केलेला आहे की अॅन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट प्रत्येक फॅसिलिटीसाठी आम्ही साईन केलेलं आहे की जेणेकरून आमची फॅसिलिटी प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स आम्ही करतो की कधीही ब्रेकडाऊन स्वरूपात नसते, कधी अंडर रिपेअर नसते. हे प्रत्येक फॅसिलिटी 24 तास मुलांना त्या ठिकाणी उपलब्ध या ठिकाणी करून मिळालेली आहे. याचं सगळं क्रेडिट जे आहे ते मॅनेजमेंटला जातं. त्याचबरोबर आमची सेंट्रल लायब्ररी फॅसिलिटी असेल, त्या ठिकाणी आमचे काही बुक्स अवेलेबल आहेत, जर्नल्स अवेलेबल आहेत, ई जर्नल्स अवेलेबल आहेत, ई बुक्स अवेलेबल आहेत. डिजिटल लायब्ररी फॅसिलिटी सुद्धा मुलांना त्या ठिकाणी 24 तास त्या ठिकाणी उपलब्ध आहे. ह्या सगळ्या फॅसिलिटीचा विचार करता तर मला असं वाटतं की आपण आमच्या AISSMS पॉलिटेक्निकचा त्या ठिकाणी विचार करावा. आमचं सगळ्यांचं त्या ठिकाणी लक्ष राहील, आमचं सगळ्यांचं गायडन्स राहील आणि आम्ही खात्री देतो की तुम्ही जर ह्या ठिकाणी जर ऍडमिशन घेतलं आणि प्रेझेंटीची जर काळजी घेतली तर मी सांगू इच्छितो की आपला पाल्य जो आहे तो नक्कीच डिस्टिंक्शन वगैरे किंवा चांगलं टॉप 10 मध्ये 90% जास्त मार्क मिळवून आमच्या कॉलेजमधून बाहेर पडेल, चांगल्या डिग्री कॉलेजमधून डिग्री होईल आणि तो भविष्यामध्ये MS वगैरे करून चांगल्या ठिकाणी त्या ठिकाणी करिअर करू शकतो. तर एवढे या ठिकाणी मी 2 शब्द बोलतो. परत एकदा मी तुमचं सगळ्यांचं आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून या प्रोग्रामला आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. परत एकदा मी आमचे जे गेस्ट आहेत त्यांचं एक स्पेशल आभार मानतो. शिंदे साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. थँक्यू मॅडम. थँक्यू सर. डिप्लोमाच का याबद्दल सरांनी अतिशय उपयुक्त माहिती दिली, त्याबद्दल मी प्रिन्सिपल सरांचे धन्यवाद मानते. आता मी श्री सुरेश प्रताप शिंदे सर, ऑनररी जॉईंट सेक्रेटरी ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटी पुणे यांस विनंती करते की उपस्थित सर्वांना त्यांनी मार्गदर्शन करावे. शिंदे सर, ओव्हर टू यू. ओम नमः शिवाय. सर्वप्रथम मला सांगावं असं वाटतं की आज आता गिराम सरांनी दिलेली माहिती अत्यंत उपयुक्त अशी माहिती ही सर्व. माझा आवाज होतोय का मॅडम? नाही, व्यवस्थित येतोय सर. येतोय सर आवाज? हो, व्यवस्थित येतो. त्यांनी दिलेली माहिती डेफिनेटली प्रत्येक विद्यार्थ्याला आणि पालकांना उपयुक्त ठरणार आहे. आता कार्यक्रमाला सुरुवात करताना सर्वप्रथम मी आलेल्या बाहेरच्या पाहुणे मंडळी जी आज सगळ्या विद्यार्थ्यांना गाईड करण्यासाठी आलेले आहेत, त्याचबरोबर सर्व पासआउट झालेले 10वी पासआउट झालेले विद्यार्थी आणि त्यांचे पालक या सगळ्यांचं मी या कार्यक्रमाला स्वागत करतो. ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटी ही सोसायटी आता त्याला जवळजवळ 100 वर्ष होऊन गेली या संस्थेला. कोल्हापूरचे आमचे छत्रपती शाहू महाराज हे अध्यक्ष आहेत या संस्थेचे. छत्रपती संभाजी महाराज हे उपाध्यक्ष आहेत आणि छत्रपती मालोजी राजे ज्यांच्या परवानगीने मी आज तुमच्या समोर इथं उभा आहे ते या संस्थेचे
मानस सचिव आहे. तुम्हाला आता लक्षात आलं असेल की शाहू महाराजांची संस्कृतीमध्ये ही संस्था उभी राहिलेली आहे. त्यामुळे नक्कीच जेवढे काही गोरगरीब आणि तळागाळातले जे काही ज्यांच्यापर्यंत शिक्षण नीट पोहोचत नाही यासाठी उभारलेली आणि त्याच अनुषंगाने उच्च शिक्षणाला प्रेरित झालेल्या विद्यार्थ्यांसाठी ही संस्था उभी राहिलेली. आज पुण्यामध्ये ही संस्था विमान असलेली संस्था असं म्हणूनच फेमस झालेली आहे. आमच्या कॅम्पसमध्ये 1971 सालच्या भारत पाकिस्तान युद्धातील सहभागी झालेलं विमान हे आमचं एक प्रतीक म्हणून आमच्या संस्थेमध्ये ठेवलं गेलेलं आहे. अत्यंत सुंदर सुनियोजित संपूर्ण कार्यभार या संस्थेचा चालवला जातो. प्रचंड मोठं ग्राउंड असलेली ही संस्था. फार कमी कॉलेजेसना आजकाल तुम्हाला ग्राउंड सुद्धा दिसायला मिळतात. या संस्थेत सर्व काही आहे. आता गिराम सरांनी सांगितलंच की बाबा या पॉलिटेक्निक मध्ये नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रिडेशन जी संस्था भारतीय निरनिराळ्या इन्स्टिट्यूशन्सचं पूर्णपणे अभ्यास करून त्यांचं ऑडिट करून त्यांना एक सर्टिफिकेट देतं की यांचा कॉलेजचा दर्जा हा जागतिक पातळीवर उठून दिसणार आहे. आता गिराम सरांनी सांगितलं की बाबा AISSMS का, ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीज का, त्याची मूळ कारणं बरीच आहेत. त्यातलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे याला पुण्याच्या अगदी दौंड ते लोणावळा इकडे खेड, सातारा रोडचं खेड, शिकापूर किंवा राजगुरुनगर इकडचा भाग, हा जो ग्रामीण भाग आहे या भागातल्या विद्यार्थ्यांना अत्यंत सोयीने येऊ शकण्यासारखं हे ठिकाण आहे, हे कॉलेज आहे. रेल्वे मार्ग, ST मार्ग प्लस बसेस या सर्वांची सोय असलेलं ही संस्था आहे. या संस्थेचा स्टाफ हा अत्यंत काळजीपूर्वक तपासून त्यांना या संस्थेमध्ये घेतलेला आहे. या संस्थेचं एक दुसरं विशेष सांगायचं झालं तर एक सिस्टीम आहे, ERP सिस्टीम. प्रत्येक 10 विद्यार्थ्यांच्या मागे एक शिक्षक हा त्यांचं संपूर्णपणे काळजीपूर्वक त्यांचं अटेंडन्स पासून त्यांच्या परफॉर्मन्स पर्यंत सर्व गोष्टी लक्षपूर्वक बघत असतो आणि त्याचं रेकॉर्ड करत ठेवत असतो. मला खात्री आहे या संस्थेमध्ये घेतलेला प्रवेश आणि जो कोणी विद्यार्थी 98%हून जवळ हजेरी नुसता हजर राहिला कॉलेजमध्ये, अटेंड केलं त्यांनी कॉलेज, तर तो 100% पास होतो याची मला खात्री आहे. आपला महाराष्ट्रामधला ग्रामीण भागातला विद्यार्थी याची आम्ही एक वेगळ्या प्रकाराने काळजी घेतो. कारण खेडेगावातल्या संस्थेमध्ये शाळेतलं शिक्षण घेतलं 10वीचं, तर त्याच्या बाबतीमध्ये त्याची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, त्याचं व्यक्तिमत्व वाढवण्याचे काम त्याला इंग्लिशमध्ये
अत्यंत चांगल्या प्रकारे जगासमोर येण्यासाठी लागणारी भाषा शैली ही प्रत्येक वेळी आम्ही काळजीपूर्वक जाणीवपूर्वक त्याची काळजी घेतो. ह्या पर्टिक्युलर पॉलिटेक्निक कडे जवळजवळ 250हून जास्त औद्योगिक निरनिराळ्या फॅक्टरीज सगळ्या प्रकारच्या सिव्हिल, मेकॅनिकल आणि IT क्षेत्राच्या कंपन्या या सगळ्या संलग्न आहेत. त्यामुळं डिप्लोमा केल्यानंतर सुद्धा तुम्हाला एक चांगल्या प्रकारचा नोकरीचा पर्याय हा दिला जातो. आता गिराम सरांनी सांगितलं की बाबा इंजिनिअरिंगच्या पुढच्या शिक्षणाला जाऊ शकतो, पण बरेचसे विद्यार्थी माझ्या अनुभवाने मी बघितले की त्यांना ह्या 3 वर्षामध्येच कसं बसं शिक्षण पूर्ण करता येतं आणि पुढे स्वतःची उंच भरारी घेण्याची स्वतःची इच्छा असते. अशा विद्यार्थ्यांना देखील इथे पूर्णपणे मार्गदर्शन केलं जातं. एखादा विद्यार्थी सिव्हिल इंजिनियर झाला, तो स्वतःचा ऍक्च्युअली व्यवसाय सुद्धा करू शकतो आणि नोकरी सुद्धा करू शकतो. पुढच्या 30 वर्षामध्ये 30हून जास्त कदाचित पुण्याच्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या अनुषंगानेच्या डेव्हलपमेंट्स, मग त्यात पुणे मेट्रो पासून ते रस्ता रुंदीकरणाच्या PMRDAच्या ज्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, खेडेगावांना शहरीकरणामध्ये कसं संलग्न करण्याचं. आज पुणे महानगरपालिकेमध्ये 60हून अधिक गावं जमा झाली. त्या गावांची डेव्हलपमेंट सिव्हिल इंजिनिअरिंगच्या लोकांना डेफिनेटली करायला स्कोप आहे. मित्रांनो, डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाने त्यांना PWD पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट जे सिव्हिल इंजिनिअरिंगचे टेंडर काढतं, त्यामध्ये 30 लाखापर्यंतच्या टेंडर्स साठी रजिस्ट्रेशन काहीही एक अनुभव नसताना देखील फक्त डिप्लोमाच्या सर्टिफिकेट वरती त्यांना ते रजिस्ट्रेशन मिळतं. त्यानंतर त्यांनी भरलेल्या टेंडर्सना त्यांना अर्नेस्ट मनी, बयाणा रक्कम जे म्हणतो आपण, समजा एक 10-20 लाखाचं टेंडर आहे तर 3 लाख रुपये तुम्हाला बयाणा रक्कम भरावं लागते त्या टेंडर मध्ये भाग घ्यायला. पण डिप्लोमा केल्यामुळं त्यांना ते माफ आहे. बयाणा रक्कम न भरता देखील ते पुढे आपलं टेंडर सबमिट करू शकतात. मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये आपण एक गोष्ट बघा, पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहराच्या संलग्नित 6 कॅन्टोन्मेंट आहेत. कॅन्टोन्मेंट हे ऍक्च्युली डिफेन्सला संलग्न असतं आणि त्यांच्या अनुषंगाने त्यांचा तो तिथला कारभार चालतो. त्यांच्याकडे एक गॅरिसन इंजिनिअरिंग म्हणून एक वेगळं डिपार्टमेंट आहे आणि गॅरिसन इंजिनिअरिंग मध्ये मेकॅनिकल इंजिनियर्स, इव्हन सिव्हिल इंजिनियर्स आणि अदर इलेक्ट्रिकल पासून सगळे इतर इंजिनियर्स यांना अत्यंत प्रचंड स्कोप आहे. डिप्लोमा होल्डर हे क्वालिफिकेशन त्यांना समाधानकारक आहे, तुम्हाला जॉब मिळू शकतो. त्याचबरोबर ती CWPRS सारख्या म्हणजे वॉटर पाण्याच्या संदर्भात असलेल्या संस्था, अशा शासकीय आणि निमशासकीय संस्था जर पुण्यातला जर अभ्यास केला तर शासकीय नोकऱ्या मिळण्याचा एक मोठा तुम्हाला स्कोप आहे, तुम्हाला जागा आहे तिथे. गिराम सरांनी आता सांगितलं की आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो आता आज जगातला सगळ्यात महत्वाचा शिक्षण भाग आहे आणि तो भाग ऑल इंडिया शिवाजी मेमोरियल सोसायटी AISSMS यांच्या पॉलिटेक्निक मध्ये सुरू झालेला आहे. त्याच्या बरोबरच
मला अभिमान वाटतो की ह्या पॉलिटेक्निकला संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी ही शासनाने आपल्याला दिलेली आहे. त्यांचं सिलेबस तयार करायचं, कोणते विषय घ्यायचे, या सगळ्या गोष्टी AISSMS पॉलिटेक्निक बघते आहे. कोणताही शिक्षणाचा भाग म्हटला तर त्याच्या बरोबर त्या संस्थेची लॅबोरेटरीज आणि त्यांची इक्विपमेंट, त्या इक्विपमेंटची पात्रता आणि लायब्ररी, या गोष्टी सर्वात महत्वाच्या येतात. माझी विनंती आहे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना, ऍडमिशनचा भाग लांब ठेवा. तुम्ही या संस्थेत येऊन या संस्थेची रचना कशी आहे ही जरी बघितली तरी तुम्ही पुन्हा संस्थेत ऍडमिशन घेतल्याशिवाय बाहेर जाणार नाही. एक खात्रीलायक ठिकाणी तुमचा विद्यार्थी असला पाहिजे याची काळजी प्रत्येक पालक घेत असतो. मला माहिती आहे, जेव्हा तो 5 वर्षाचा झाला तुमचा विद्यार्थी पालक, हा पहिल्यांदा त्याला कुठल्या शाळेत घालायचं ह्या विचार विवंचनेत पडलेला असतो. शेवटी परिस्थितीनुरूप तो आपल्या जवळच्या शाळेत, मग ती जिल्हा परिषदेची असो किंवा कुठल्या छोट्याशा ट्रस्टची असो, मराठी माध्यमाची असली तरी सुद्धा त्याला शिक्षण मिळतंय ना म्हणून तिथं तो भरती करतो. त्यातला अजून काही थोडासा एकदम वर्गातला पालक असेल, तो इंग्लिश मीडियम किंवा सेमी इंग्लिश मीडियम वगैरे अशा संस्थेमध्ये त्याला भरती करतो आणि नंतर निश्चिंत राहतो. 10वी पर्यंत त्याची काळजी नाही. आजची परिस्थिती, आज 10वीतनं तो बाहेर पडतोय म्हणजे पहिल्या टप्प्यातून तो दुसऱ्या टप्प्यामध्ये उडी मारायला निघालाय. ह्याच्यात सगळ्यात महत्वाची जबाबदारी पालकांची आहे की तो नक्की कुठं उडी मारणार आहे, काय करणार आहे, काय असे संगत असते. ह्या 10 वर्षामध्ये प्रत्येक मुलाला एक वेगळा ग्रुप तयार झालेला असतो. मग त्या ग्रुपमध्ये काय ठरतंय, चला ITI ला जाऊ, चला आर्ट्स साईडला कुठेतरी ऍडमिशन घेऊ. ह्या प्रवाहामध्ये तो वाहत जाताना प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे की त्याला आपण नक्की कशा प्रकारे पुढच्या शिक्षणाला प्रवृत्त केलं पाहिजे. ही जबाबदारी घेताना डेफिनेटली मग तो भले शेतकऱ्याचा विषय विद्यार्थी असो, मुलगा असो, मुलगी असो, शेताला अनुषंगून काय करता येईल ह्याच्या चांगल्या प्रकारे या पद्धतीने त्याला आपण पुढे न्यायचा प्रयत्न करतो. आणि त्याला मार्गदर्शन देणारी एकमेव संस्था अशी आहे की ही AISSMS पॉलिटेक्निक आहे. काही विद्यार्थी म्हणतात चला डिप्लोमाला जायचं. ओके, डिप्लोमाला जायचं. आज इतकं प्रलोभन आहे, तुम्हाला रोजच्या पेपरमध्ये कमीत कमी 50 डिप्लोमाच्या विविध जाहिराती तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्यात बराचसा पालक फसतो, तिथं घुसतो आणि त्याच्या शिक्षणाच्या बाबतीमधलं मुलांचं फार मोठं नुकसान करून ठेवतो. का बरं असं नुकसान होतं? कारण यातल्या 80% संस्था या त्यांचं स्वतःचं सर्टिफिकेट देत असतात, त्याला महाराष्ट्र शासनाची मान्यता नसते आणि त्याच्यामुळं त्याला पुढचं शिक्षण किंवा पुढच्या प्रगतीशील जाण्यासाठी कोणत्याही गोष्टी, शासनाच्या नोकरी संदर्भातल्या कुठल्याही जाहिरातीला त्याला ऍप्लिकेशन करता येत नाही. महाराष्ट्र स्टेट टेक्निकल एज्युकेशन बोर्ड जे आहे त्याची मान्यता प्राप्त संस्थेमध्ये तुमच्या मुलाला तुम्ही टाकलं पाहिजे, ही पहिली जाणीवपूर्वक प्रत्येक पालकांनी काळजी घेतली पाहिजे. ही काळजी घेत असताना डेफिनेटली तुम्ही हा पण विचार केला पाहिजे की त्याला कोणत्या संस्कृतीमध्ये आपण शिक्षण घ्यायला पुढे पाठवतो. आज ही AISSMS संस्था छत्रपती शाहू महाराजांच्या अखत्यारीखाली असलेली संस्था, यांनी एक वेगळ्या प्रकारे संस्कृती जपलेली आहे आणि प्रत्येक मुलावरती
शिस्तीचा एक वेगळे छाप पाडलेला आहे आणि त्याचं संपूर्ण जबाबदारी तिथले शिक्षक, शिक्षकेतर वर्ग आणि आम्ही मॅनेजमेंट मधली लोक ही कायम काळजी घेत असतो. अशी कोणतीही मॅनेजमेंट तुम्हाला दिसणार नाही की ती आज प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन प्रत्येक विद्यार्थ्याच्या अडीअडचणींना कसा मार्ग काढून द्यायचा याचं नियोजन करतात. एक दुसरे पालकच तुम्हाला इथं मिळतात हे ध्यानात ठेवायला पाहिजे आणि ती जबाबदारी आम्ही खात्रीपूर्वक सांभाळतो आणि त्यासाठी डेफिनेटली तुम्ही या संस्थेमध्ये एकदा येऊन जायला पाहिजे. महाराष्ट्र शासनाने टेक्निकल बोर्डाने मार्गदर्शन आणि फॉर्म कसे भरण्याच्या या बाबतीमधलं एक अधिकृत सेंटर हे AISSMS पॉलिटेक्निक मध्ये सुरू केलेलं आहे. कुठल्या तरी सायबर कॅफे मध्ये जाऊन तिथला कोणतरी एक जमूर असेल तो काहीतरी तुम्हाला ऍडवाइस करतो, या पद्धतीने फॉर्म भरा, असं करा, तसं करा. काही एक जरूर नाही. तुम्ही या संस्थेमध्ये येऊन कोणताही खर्च न लावता तुमचा फॉर्म या संस्थेमधनं भरू शकता, माध्यमातून भरू शकता. कमीत कमी 10 टेबल आज इथं आम्ही तयार करून ठेवले. तुमची वाट बघतायत ते की तुम्ही आले की तुम्हाला प्रत्येक पालकांना आणि विद्यार्थ्यांना पूर्णपणे समजावून सांगून त्याचा फॉर्म भरला जाईल. इथे तुम्ही सगळे आज मंडळी आज सिव्हिल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, IT सेक्शन, ANTC मधल्या जे काही जाणकार लोक आहेत त्यांच्याकडनं त्या क्षेत्रातली माहिती घेण्यासाठी उत्सुक आहात. आमच्या AISSMS सपोर्टिंग स्टाफ, टेक्निकल स्टाफ, टीचिंग स्टाफ आणि त्याचबरोबर ते नॉन टीचिंग स्टाफ हा सुद्धा तुमच्या सेवेला उत्सुक आहे. तुम्ही सगळ्यांनी या संस्थेचा लाभ घ्यावा एवढं म्हणून मी माझे 2 शब्द पुढे करतो. ओम नमः शिवाय. धन्यवाद सर. आपण केलेले मार्गदर्शन हे नक्कीच बहुमोल ठरेल. शिंदे साहेबांनी संस्थेच्या उभारणीपासून ते आजपर्यंतचा कार्याचा थोडक्यात जो आढावा घेतला तो खूप छान होता. आता आपण पुढच्या कार्यक्रमाला वळूया. आज आपल्याला लाभलेल्या पहिल्या काय झालं सर? थांबू का? ओके ओके ओके. आज आपल्याला लाभलेल्या पहिल्या मार्गदर्शिका आहेत मिसेस आदिती खटावकर. मॅडम या मित्सुबिशी इलेक्ट्रिक इंडियामध्ये डेप्युटी मॅनेजर प्रोडक्शन म्हणून कार्यरत आहेत. त्यांना मी अशी विनंती करते की इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग क्षेत्रातील करिअर ऑपॉर्च्युनिटीज बद्दल मार्गदर्शन आम्हास करावे. मॅडम, ओव्हर टू यू. थँक्यू दांगट मॅडम. फर्स्ट ऑफ ऑल गुड मॉर्निंग ऑल. सगळ्यांना सुप्रभात. आज मी या कार्यक्रमात पहिल्यांदा सुरुवातीला थोडंसं माझ्याबद्दल थोडक्यात सांगते आणि मग मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन या ब्रांच बद्दल, त्याच्या पुढे काय प्रॉस्पेक्ट्स आहेत ते तुम्हाला सगळ्यांना शेअर करते. तर सगळ्यांचे ते मनापासून स्वागत. माझं नाव अदिती खटावकर. मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन ही पदवी घेतली आहे आणि त्याच्यानंतर पुढे MBA यामध्ये ऑपरेशन्स मध्ये मी कम्प्लीट केलं आहे. हे माझं एज्युकेशनल बॅकग्राऊंड आहे आणि आता सध्या जसं मॅडमने एक्सप्लेन केलं, मी मित्सुबिशी इलेक्ट्रिक इंडिया या कंपनीमध्ये प्रोडक्शन युनिट म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग जे सेक्टर असतं त्याच्यामध्ये कार्यरत आहे. मराठी आणि इंग्लिश असं 2 लँग्वेजमध्ये मी तुमच्या सगळ्यांशी आज बोलणार आहे. तर या माझ्या बॅकग्राऊंडमध्ये जे माझं वर्किंग आहे, आमच्या कंपनीमध्ये इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन त्याचा पार्ट हा इलेक्ट्रॉनिक्स ऑटोमेशन ह्या पार्टमध्ये ही इंडस्ट्री येते. आता इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन या पर्टिक्युलर ब्रांचच्यासाठी आपल्याला पुढे प्रॉस्पेक्ट जे आहेत, जसं आता ऑलरेडी आपल्याला एक्सप्लेन झालं आहे की 10वी नंतर आपण जे काही डिप्लोमा करणार आहात, तर डिप्लोमा आणि डिग्री ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन हे ब्रांच जेव्हा चूज करता, तर त्या ब्रांचला सिलेक्ट केल्यानंतर पुढचे प्रॉस्पेक्टिव्ह असे आहेत की इलेक्ट्रॉनिक्स, बेसिक इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे काय, तर आपल्याकडे आता बऱ्यापैकी आपण कन्झ्युमेबल इलेक्ट्रॉनिक्स जे वापरतो किंवा आपल्या ऑटोमेशन पार्टकडे आपण सध्या सगळेजण
पाहत आहोत, या सगळ्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स हा बेसिक पार्ट खूप ठिकाणी येतो. आता कन्झ्युमेबल इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे काय, तर तुम्ही जे डेली अप्लायन्सेस वापरता, तुमचा मोबाईल आहे, तुम्ही टीव्ही, फ्रीज जे वापरता, वॉशिंग मशीन वापरता, याच्यामध्ये पण इलेक्ट्रॉनिक्स पार्ट येतो. तसंच जसं कन्झ्युमेबल इलेक्ट्रॉनिक्स आहे, त्याच पद्धतीने आपल्याकडे एरोनॉटिकल इंजिन, एरोस्पेसमध्ये सुद्धा थोडा पार्ट इलेक्ट्रॉनिक्स पॉईंट ऑफ व्ह्यूने येतो. ऑटोमेशनकडे इलेक्ट्रॉनिक्स पॉईंट ऑफ व्ह्यूने येतो. त्याच्यानंतर मोबाईल कम्युनिकेशन, टेलिकम्युनिकेशन असल्यामुळे मोबाईल नेटवर्किंग मध्ये सुद्धा इलेक्ट्रॉनिक्स पार्ट येतो. सो हे जे मी तुम्हाला सांगते ते ऍप्लिकेशन पार्ट्स आहेत की इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन जेव्हा तुम्ही ब्रांच निवडता तर तुम्हाला पुढे काय काय स्कोप आहे. तर ह्याच्यामध्ये जसं आता मी सांगितलं, अजून एक ऍडिशन आहे त्याच्यामध्ये मेडिकल इक्विपमेंट्स. हे जे काही आपण मेडिकल इक्विपमेंट्स आता आधुनिक तंत्रज्ञान येते त्याच्यामध्ये जे इक्विपमेंट्स मध्ये खूपशा पार्टमध्ये इलेक्ट्रॉनिक्स पार्ट येतो. त्याच्यानंतर सॅटेलाइट कम्युनिकेशन आहे, मोबाईल कम्युनिकेशन आहे, हे कम्युनिकेशनचे पार्ट झाले. आणि इलेक्ट्रॉनिक्स जसं मी तुम्हाला ह्याच्या आधी एक्सप्लेन केलं, हे सगळं इलेक्ट्रॉनिक्स पार्ट येतं. ह्या इंडस्ट्रीज झाल्या, ऍप्लिकेशन्स झाले की जिथे तुम्ही हे सगळं वापरता. ओके, तर इलेक्ट्रॉनिक्स ह्याच्यामध्ये वापरतात. आता हे जे काही सेक्टर्स तयार झाले ह्याच्यामध्ये काय काम असणार आहे किंवा काय करायचे, हे एवढं सगळं तुम्हाला समजतंय की हे एवढे सगळे आहेत गोष्टी. त्याच्यामध्ये काय काम करायचं, तर इथे आपल्याला डिझाईन आणि डेव्हलपमेंट नावाचं एक डिपार्टमेंट असतं. मी डिपार्टमेंटपेक्षा मी तुम्हाला म्हणेन सेक्शन्स असतात की जे तुम्हाला फ्युचर स्कोप काय असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी करताना आपल्याला डिझायनिंग फेज लागते. त्याच्यानंतर डिझाईन झाल्यानंतर प्रोडक्शन करायला लागतं. ह्या सगळ्यांचं प्रोडक्शन झाल्यानंतर ते मार्केटमध्ये सेल्स किंवा मार्केटिंग टीम थ्रू मार्केटमध्ये जातं. मार्केटमध्ये पोहोचल्यानंतर त्याला ना रिपेअरिंग प्रकार असतो की समटाइम्स काही फॉल्ट आला की आपण डेली लाईफमध्ये बघतो, त्या फॉल्टला रिपेअरिंग करायचं असं त्याला आपण टेक्निकल सपोर्ट म्हणतो किंवा सर्व्हिस इंजिनिअरिंग म्हणतो, सर्व्हिस इंजिनियर म्हणतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळा जो आहे ती चेन आहे पूर्ण, ही सुरुवात बनवण्यापासून तर तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण सपोर्ट देईपर्यंत ही जी चेन आहे, इतक्या ठिकाणी जॉब ऑपॉर्च्युनिटीज ओपन असतात इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्रीजमध्ये की तुम्ही ज्याचा इंटरेस्ट जसा आहे त्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या सेक्शन्समध्ये इलेक्ट्रॉनिक्समध्ये जाऊ शकता. जसं मी आता म्हणाले की त्याला तुम्हाला डेझिग्नेशन्स काय काय असतील, तर कोणी टेस्टिंग इंजिनियर असू शकतो, कोणी डेव्हलपमेंट इंजिनियर असू शकतो, कोणी सर्व्हिस इंजिनियर होऊ शकतो, कोणी त्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग इंजिनिअरिंग म्हणजे तुम्ही डेव्हलप करता. आता ह्या सगळ्या गोष्टी इलेक्ट्रॉनिक्स पार्ट म्हणजे तुम्ही छोटे छोटे पीसीबी बघता. कुणी जर कधी तुमच्यापैकी खेळण्यामध्ये किंवा आधी कधी इलेक्ट्रॉनिक्स पार्ट म्हणजे कधी मोबाईल खोलून बघितलं असेल तर छोटंसं सर्किट असतं. ते छोटंसं सर्किट डिझाईन करायला सुद्धा एक टीम असते. ते सर्किटला कंपोनंट लावायला सुद्धा एक टीम असते. त्याचं टेस्टिंग करायला एक टीम असते. सो इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन हा पार्ट असा आहे की आता आपल्या डेली लाईफमध्ये फ्रॉम लास्ट फ्यू इयर्स त्याचा ग्रो रेट जो आहे तो मोर दॅन 8% आहे. कारण आता डेली लाईफमध्ये आपण इलेक्ट्रॉनिक्स गोष्टींकडे मोर डिजिटलायझेशन कडे वळत आहोत. सो ह्या स्ट्रीम मध्ये जसं आता एक्सप्लेन केल्याप्रमाणे आपल्याकडे वाईड रेंज आहे की ज्याच्यामध्ये आपण एक एक पार्ट मध्ये तुम्ही जसं तुम्ही तुमचं इंजिनिअरिंग पूर्ण करताय, तुमची सुरुवात होताना तुम्हाला एक एक पार्ट मध्ये तुम्ही जाऊ शकता. अजून एक आता आपल्या ऑनरेबल दोन्ही प्रिन्सिपल आणि सेक्रेटरी सरांनी जे एक्सप्लेन केलं त्याच्याप्रमाणे तुम्हाला डिप्लोमा नंतर सुद्धा अपॉर्च्युनिटीज जे म्हणाल, जसं आता वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये किंवा जसं आमच्याच इंडस्ट्रीजमध्ये डिप्लोमा नंतर सुद्धा जॉब अपॉर्च्युनिटी इमिजिएट असते. तुम्ही तुमचं अर्निंग प्लस लर्निंग पण गोष्टी करू शकता ह्यानंतर. काही जणांना एंटरप्रेनर व्हायचं असेल, कुणाला स्वतःचा बिझनेस म्हणजे स्वतःचा बिझनेस चालू करायचा असेल सुद्धा डिप्लोमाच्या ह्या स्ट्रीम मध्ये जसं मी आता म्हणाले ह्याचे जे लहान लहान पार्ट्स बनवतात, छोट्या छोट्या असेंब्लीजचे सुद्धा लहान लहान बिझनेस असतात, त्याच्यामुळे तुम्ही येऊ शकता. इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनचा आता मी मित्सुबिशी रिलेशन मध्ये बोलते. मित्सुबिशी मध्ये प्रोग्रामेबल लॉजिक कंट्रोलर PLC नावाचा एक पार्ट येतो. तुम्ही जसं शिकाल या गोष्टी तुम्हाला लक्षात येईल. सेकंड येतो व्हॅरिएबल फ्रिक्वेन्सी ड्राईव्ह नावाचा एक पार्ट येतो आणि लो व्होल्टेज स्विच गिअर थोडंसं बाजूला ठेवूया कारण तो इलेक्ट्रिकल पार्ट येईल. तर मी जर PLC आणि VFD याबद्दल जर म्हणाले मित्सुबिशी बद्दल तर हे पूर्ण इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन रिलेशन मधली पुढची स्टेज आहे. आता PLC म्हणजे काय, तर ऑटोमेशन मध्ये जसं मी आता म्हणाले की आपण ऑलरेडी आता डिजिटलायझेशन कडे चाललेलो आहोत. आपण खूपशा गोष्टी ऑटोमेशन करतो. आपल्या घरामध्ये सुद्धा अप्लायन्सेस आहेत, आपल्याला एका जागी बसून ते ऑन व्हावेसे वाटतात. खूपशा गोष्टी जशा मार्केटमध्ये किंवा आपण एखादा मोठी शेती आहे त्याच्यामध्ये पाण्याचं मोटर जी असते त्याला कंट्रोल करायचं आहे, आपल्याला स्पीड कंट्रोल करायचं आहे, एक ठराविक वेळेनंतर तो ऑफ झाला पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण इलेक्ट्रॉनिक्स वापरलेलं असतं आणि ते इलेक्ट्रॉनिक्स जे आहे ते पार्ट जो बनतो
दॅट इज अ PLC, जो कंट्रोल करतो तुमच्या काही गोष्टी, ऑटोमेशनला मदत करतो. आणि VFD हा जो पार्ट आहे तो स्पीड कंट्रोल करतो. आपले इलिव्हेटर्स असतात, म्हणजे आपले मोठे मोठे मॉल्सचे किंवा ह्याचे इलिव्हेटर्स मध्ये अशा प्रकारचे इक्विपमेंट्स वापरतात. तुम्ही मोठा एखादा प्लांट जनरेट केल्याच्या आतमध्ये तुम्हाला सारखं जाऊन त्या गोष्टी प्रोसेसमध्ये आपल्याला खूप मेंटेन करायला लागतात. त्याला बाहेरनं कंट्रोल करायचे, डिस्प्ले हवा आहे त्याला बाहेर, त्यातनं तुम्ही कंट्रोल करता. हे ऑटोमेशन मित्सुबिशी मध्ये होतं. दॅट इज अ ऑटोमेशन, इलेक्ट्रॉनिक्स ऑटोमेशन. यामध्ये पण तुम्हाला स्कोप आहे. सो इलेक्ट्रॉनिक्स अँड ऑटोमेशन, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन मध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स मध्ये सुद्धा स्कोप आहे आणि टेलिकम्युनिकेशन मध्ये सुद्धा स्कोप आहे. आता राहिला या सगळ्या पार्टमध्ये जो मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन एक्सप्लेन केलं, याच्यामध्ये मी थोडं जाता जाता ऍडिशन करते. कॉलेजचा रोल खूप इम्पॉर्टंट आहे. कॉलेज खूप मोठा रोल प्ले करतो तुमच्या शिक्षणामध्ये. आणि आता जसं ऑनरेबल प्रिन्सिपल आणि ऑनरेबल सेक्रेटरी सरांनी जे सांगितलं, तसं तुम्ही आता खूप योग्य ठिकाणी डिस्कशन मध्ये किंवा तुम्ही अटेंड करताय सेमिनार, की अशा कॉलेजमध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ इच्छित आहात की ज्याच्यामधून तुमचं बेसिक स्ट्रॉंग होतील. आणि बेसिक स्ट्रॉंग झाल्यानंतर तुम्हाला ज्या फॅसिलिटीज सांगितलेल्या गेल्या आहेत, या सगळ्या तुम्ही ज्या फॅसिलिटीज मधून अवेल करत गेलात, तुम्हाला मिळत गेल्या, त्या तुम्ही बेसिक तुमचे फाउंडेशन स्ट्रॉंग होतील. आणि जेव्हा तुम्ही नवीन इंडस्ट्रीजमध्ये किंवा आफ्टर तुमचं कम्प्लिशन ऑफ डिप्लोमा डिग्री जेव्हा बाहेर या, तेव्हा तुम्हाला आताच्या ज्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो एरा वाढतोय किंवा जे आता प्रगत आपण देशाकडे चाललेलो आहोत, त्याच्यामुळे तुमचा हा रोल जेव्हा बेसिक स्ट्रॉंग होईल, तेव्हा तुम्हाला पुढे जाताना त्याला सोप्या पद्धतीने तुम्ही खूप इझिली या जगामध्ये पुढे जाऊ शकाल. आणि त्यात अगदी छोटंसं शेवटी मी सांगेन की प्लीज फोकस, तुम्हाला ज्या पद्धतीने आता ह्या सगळे रिस्पेक्टिव्ह गायडन्स मिळत आहेत, तर तुमचं चूज करताना डेफिनेटली तुम्ही कॉलेज पॉईंट ऑफ व्ह्यू आणि इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन मी स्ट्रीम सांगितले, अदर टीम्स ॲज वेल तुम्हाला वेगवेगळे स्ट्रीम्स सांगतील. सो प्लीज चूज अकॉर्डिंगली, तुमच्या चॉईस किंवा तुमच्या ह्याच्याप्रमाणे. लास्टली आय वुड लाईक टू थँक्स टू ऑनरेबल सेक्रेटरी सर, मिस्टर शिंदे सर, आणि ऑनरेबल प्रिन्सिपल Giram sir and Tangat madam and all team for giving me this opportunity to share my electronics and telecommunication plus Mitsubishi point of view, some electronics guidance to all of you. So all the best students for your admission process. Thank you. थँक्यू मॅडम. वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये ENTC ब्रांचचे ॲप्लिकेशन्स काय आहेत, तसेच जॉब ऑपॉर्च्युनिटीज कशा आहेत, याबद्दल अदिती मॅडमनी खूप छान सांगितले. इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन क्षेत्राची उपयुक्तता आणि व्याप्ती मॅडमनी एकदम सुंदर पद्धतीने सांगितली आहे. त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. आता आपण पुढच्या स्पीकर्सकडे वळूया. आता मी डायरेक्टर ऑफ वेस्टर्न रिजन व्यंकटरमणन असोसिएट्सचे मिस्टर विनायक थोरात सर यांना विनंती करते की त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये असलेल्या करिअर अपॉर्च्युनिटीज बद्दल माहिती द्यावी. थोरात सर, ओव्हर टू यू. Hello, good morning. Thank you for पहिली गोष्ट म्हणजे रिअली थँकफुल SSPMS ला की त्यांनी मला कन्सिडर केलं हे डिस्कशन करण्यासाठी. जरी सिव्हिल इंजिनिअरिंग बद्दल बोलायचं जरी झालं, मी ऍक्च्युली आहे आर्किटेक्ट, पण मला सिव्हिल इंजिनिअरिंग बद्दल बोलायला सांगितलं होतं. तर सगळ्या पालक मित्रांना आणि सगळ्या स्टुडंट्सला सांगायला असं आवडेल मला की आर्किटेक्चर आणि सिव्हिल इंजिनिअरिंग हे दोन्ही हँड्स इन ग्लोव्ह जाणाऱ्या गोष्टी आहेत. कारण की आम्ही जे डिझाईन करतो, फायनली एक्झिक्यूट जे करणार आहे ते सगळे सिव्हिल इंजिनियर्स एक्झिक्यूट करतात. तर आमची जी स्वप्न आहेत ती साकारण्यासाठी जे काय प्रयत्न करतात ते सगळे इंजिनियर्स करतात, थोडक्यात सांगायचं झालं तर. तर माझ्याबद्दलची थोडी इन्फॉर्मेशन अशी आहे की मी आर्किटेक्ट आहे. मी पुण्यामधनं बॅचलर्स ऑफ आर्किटेक्चर केलं पुणे युनिव्हर्सिटीमधनं, आणि आम्ही युनिव्हर्सिटी टॉप थ्रू आउट. मास्टर्स मी प्रोजेक्ट मॅनेजमेंटमधनं केलं, विच इज रिलेटेड टू कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट फ्रॉम SVA, स्कूल ऑफ प्लॅनिंग अँड आर्किटेक्चर, दिल्ली. अँड आय एम इन दिस प्रोफेशन फॉर द पास्ट 22 years. तर माझी कंपनी जरी तुम्हाला बँगलोर बेस वाटत असेल तरी माझी ऑफिस आहे पुण्यामध्ये. पुण्यातनं मी सगळं वेस्टर्न आणि नॉर्दर्न रिजन ऑपरेट करतो. तर रादर दॅन टेक्स्ट मी तुम्हाला पहिल्यांदा काही फोटोग्राफ्स दाखवायला आवडेल मला, ज्याच्यातनं तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगचे किती मोठा एक्सपान्स आहे ते बघायला मिळेल. आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या रिअली इंटरेस्टिंग आहेत. तर मला स्क्रीन शेअर करता येईल का मॅडम?
हो सर. येस सर, करता येईल. ओके, तुम्हाला स्क्रीन दिसतं का माझं आता? शेअरिंग केलं का सर तुम्ही? हो. फुल स्क्रीन केलं का सर? पीपल आर व्ह्यूइंग युअर स्क्रीन असं दिसतंय मला. Yes, sir. Yes, sir. Your screen is visible now, sir. ओके, ग्रेट. झालं सर, विजिबल आता. ओके. तर नुसतं टेक्स्ट दाखवण्यापेक्षा काही प्रोजेक्ट्स मी तुम्हाला दाखवतो. बऱ्याच लोकांना हे प्रोजेक्ट्स माहिती पण नाहीयेत. हे आपल्या पुण्यामधलेच आहेत आणि हे खूप कॉम्प्लेक्स प्रोजेक्ट्स आहेत जे माझे सगळे जे डिझाईन झालेले आहेत हे एक्झिक्यूट केलेले आहेत सगळ्या सिव्हिल इंजिनियर्सनी. तर हा बजाज R&D सेंटर आम्ही डिझाईन केलेलं आहे. तर तुम्हाला समोर दिसतंय ते एक त्यांची टू व्हीलर च्या वरती रिसर्च होतो. तर आता तुम्हाला टू व्हीलर दिसणार नाही, पण तुम्हाला जे आर्किटेक्टच्या डोक्यामध्ये विजन असतं ते सिव्हिल इंजिनियर्स कशा पद्धतीने एक्झिक्यूट करू शकतात त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. एक्झिस्टिंग प्रेस शॉप होतं, हे आम्ही कन्वर्ट केलं एका R&D सेंटरमध्ये. साधारण 800 लोक इथं बसतात आणि बजाजच्या सगळ्या ज्या तुम्हाला नवीन गाड्या दिसतात, टू व्हीलर्स, पल्सर म्हणा किंवा KTM म्हणा, त्यांचं सगळ्यांचं रिसर्च हा इथं इंजिनियर्स करतात. जवळजवळ 900 लोक बसतात इथे. हा एक दुसरा प्रोजेक्ट आहे माझा नाशिकमध्ये. आता हे स्ट्रक्चर तुम्ही जर का बघितलं तर स्टीलचं स्ट्रक्चर आहे. तर सिव्हिल इंजिनिअरिंग बेसिकली काय, कॉन्क्रीट आणि स्टील या दोन गोष्टींमध्येच आपण खेळतो. फ्रँकली सांगायचं झालं तर वन ऑफ द मोस्ट सिम्पल फील्ड ऑफ इंजिनिअरिंग डिझाईन असं म्हणायला काय हरकत नाही. एकदा तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाल्या तर आयुष्यात तुम्हाला कुठंच काही प्रॉब्लेम येऊ शकत नाही. आणि जसं गिराम सरांनी आपल्याला सांगितलं की 10+2+4 पण करू शकता किंवा 10+3+3 पण करू शकता. तर डिप्लोमाला जाण्याचा उद्देश असा आहे की माझ्या नेक्स्ट प्रेझेंटेशन मध्ये ते पण येईल की 11वी-12वीला तुम्ही जे शिकणार आहात ते शिक्षण फक्त पुस्तकी असतं. व्हेअरॅज डिप्लोमाला जर का तुम्ही गेलात तर तुम्हाला जवळजवळ 70% तुमचं जे नॉलेज आहे हे प्रॅक्टिकल ओरिएंटेड घेतात. आणि मी SSPMS ची ज्या लॅबोरेटरीज आहेत त्या स्वतः बघून आलो होतो. तर जितकं तुमचं बेसिक पक्क होईल डिप्लोमामध्ये तेवढंच तुम्हाला लाईफमध्ये डिग्री करायची असेल किंवा तुम्हाला प्रोजेक्ट्स करायचे असतील किंवा तुम्ही प्रोफेशनल लाईफमध्ये जाणार असाल, कन्स्ट्रक्शन मध्ये जाणार असाल, ते जेवढं तुमचं बेस फॉर्म होतो. सो इट्स नॉट ओनली रिलेटेड टू सिव्हिल, बऱ्याच गोष्टी तुम्हाला मेकॅनिकलच्या पण ह्याच्यामध्ये बघायला मिळतील. त्यामुळे सगळं नॉलेज असणं फार महत्वाचं आहे. हा एक प्रोजेक्ट आहे, हा तुम्हाला पुण्यामध्येच बघायला मिळेल. कमिन्स टेक्नॉलॉजी सेंटर आहे डहाणूकर कॉलनीमध्ये. 16 एकरचं कॅम्पस आहे. एकूण कॅम्पस 60 एकरचं, त्यामधलं 16 एकरमध्ये ही वास्तू आम्ही एक्झिक्यूट केलेली आहे. फर्स्ट ऑफ इट्स काइंड इन द वर्ल्ड असं म्हणायला हरकत नाही. इथं 2400 लोक रिसर्च करतात इंजिन्सवरती, कमिन्सच्या इंजिन्सवरती. आणि त्याच्याच ते इंजिन्स ते बनवले. डहाणूकर कॉलनीमध्ये हे R&D होतं, याचं इंजिन्सचं डिझाईन केलं जातं, पलटनला जातं, तिथं ते इंजिन मॅन्युफॅक्चर केलं जातं आणि इथे येऊन मग ते त्याचं टेस्टिंग केलं जातं. सम ऑफ द फोटोग्राफ्स, इंटिरियर्स. ह्या प्रोजेक्टमध्ये जवळजवळ 250 सिव्हिल इंजिनियर्स होते, काम करत होते आमच्या बरोबर. हा प्रोजेक्ट आहे साधारण 10 लाख स्क्वेअर फुटाचा. नॅचरल लाईट येण्यासाठी मग ATMs केले आम्ही. या लॅबोरेटरीज आहेत ज्याच्यावरती इंजिनचं टेस्टिंग केलं जातं. हे इंजिन टेस्टिंग एरिया आहे जिथे इंजिन फायर केलं जातं. फायर केलं जातं म्हणजे चालवलं जातं. टेक्नॉलॉजी वाईज जर का बघायचं झालं तर तुम्हाला इथं एक ह्यूज फॅन दिसेल. ही प्रिकास्ट टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे कॉलम, फुटिंग्स, कॉलम्स, बीम्स आणि स्लॅब्स हे सगळं आम्ही फॅक्टरीमध्ये मॅन्युफॅक्चर केलं आणि इथं येऊन फक्त नट बोल्टिंग केलेलं आहे किंवा नुसतं प्लेस केलेलं आहे आणि मग साईटवरती बॉन्डिंग केलेलं आहे. सो कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी जी आहे सिव्हिलमध्ये ही पण आता बदलत चाललेली आहे. फक्त आपण RCC बीम कॉलम च्या आधी बघायचो तर आता प्रिकास्ट टेक्नॉलॉजी आहे, प्री इंजिनियर्ड बिल्डिंग झालेले आहेत. त्यामुळे वी आर ॲट पार टू एनीवन इन द वर्ल्ड तसं म्हणायला गेलं तर. हे एट्रियम आहे, तुम्हाला दिसेल स्पॅन्स खूप ह्यूज आहेत, हाईट्स खूप जास्त आहेत. या फॅसिलिटीमध्ये जर का तुम्ही वॉक इन केलं तर तुम्हाला असं वाटेल की आपण जगामध्ये कुठेही US म्हणा, युरोप म्हणा, ऑस्ट्रेलिया म्हणा, ह्या बिल्डिंग्स इक्विव्हॅलंट टू दोज बिल्डिंग्स हे आपण इंडियामध्ये करू शकतो. इतका कॉन्फिडन्स आहे आपल्याला. हे इंजिन लावलेलं आहे टेस्टिंग करण्यासाठी. हा एक नवीन प्रोजेक्ट आहे. हा आहे लॉजिस्टिक्स. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की कोविडच्या नंतर घर बसल्या आपण सगळे गोष्टी मागवतो.
तर येतात कुठून कुठून या सगळ्या गोष्टी सिटीमध्ये, तर हे असे लॉजिस्टिक सेंटर्स असतात. आता नवीन व्हायला लागले, इंडियामध्ये खूप डिमांड आहे याचा. आणि हे चाकणमध्ये मी हा प्रोजेक्ट एक्झिक्यूट केलेला आहे. साधारण 11 लाख स्क्वेअर फुटाचा प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये हे वेअरहाऊसेस आहेत. अमेझॉनचे म्हणा, फ्लिपकार्टचे म्हणा, मिंत्रा म्हणा, हे असे वेअरहाऊसेस रेंटल्सवरती घेतात किंवा स्वतः बांधतात. आणि मग तिकडनं हे सगळं प्रोडक्शन त्यांचं जे झालेलं असतं ते मटेरियल इथे येतं, स्टोअर केलं जातं आणि मग इकडनं डिस्ट्रीब्यूट केलं जातं. तो सिव्हिल इंजिनिअरिंग मी जेव्हा 94-95 साली मी 92 मध्ये पासआउट झालो. सो आय वॉज वंडरिंग की खरंच स्कोप आहे का आर्किटेक्चरला किंवा कन्स्ट्रक्शनला, कारण कन्स्ट्रक्शन वॉज इन बूम इन दॅट टाइम. तर मला माझे सिनियर्स होते, त्यांनी एक छोटंसं उदाहरण दिलं की कन्स्ट्रक्शनला कधीच मरण येणार नाही. तुम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहता ती बिल्डिंग 15 वर्षाची, 20 वर्ष, 30 वर्ष लाईफ असतं. परत ते डिमॉलिश केलं तर रेनोव्हेशन होतं, नवीन बिल्डिंग होते आणि अपडेट्स होत राहतात. सो अशी फील्ड आहे की ज्याच्यामध्ये इफ यू डू द डिझाईन करेक्टली, इफ यू तुमचं एज्युकेशन जर का नीट झालं तर कधीच मरण येणार नाही ह्या फील्डला. वेअरहाऊसेस अशी बिल्डिंग दिसते. हा एक प्रोजेक्ट केलेला आहे मी इंटरेस्टिंग IIT साठी. जरी आपले सगळ्यांचे ऍस्पिरेशन्स असतात की आपण IIT मध्ये झालं पाहिजे, काही लोकांना IIT मध्ये जाता येत नाही, खूप हुशार लोक लागतात, पण एक सिंपल आर्किटेक्ट IIT साठी काम करू शकतो. इथे हे आम्ही त्यांचं ट्रेनिंग सेंटर केलेलं होतं. साधारण ह्या ट्रेनिंग सेंटरमध्ये 8,000 मुलं शिकू शकतात. हे हॉस्टेल आहे, 800 मुलं राहू शकतात, एवढं मोठं हॉस्टेल आहे. 6 ब्लॉक्स आहेत हे असे. सिंपल स्ट्रक्चर, सिंपल कन्स्ट्रक्शन, पण थोडा इंटरेस्ट निर्माण झालेला आहे. हे त्यांचं स्टुडंट्स ऍक्टिव्हिटी सेंटर आहे IIT साठी. रूफिंग जर का बघितलं तर कॅल्झिप नावाची एक कंपनी आहे. एव्हरी मल्टीनॅशनल आज इंडिया आणि चायनामध्ये इतकं वाव आहे कन्स्ट्रक्शनसाठी की एनी इंटरनॅशनल ब्रँड इज अवेलेबल इन इंडिया. इथं स्टुडंट्सचे सगळे स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज होतात. हे ट्रान्झिट अकोमोडेशन सेंटर, म्हणजे जे प्रोफेसर्स असतात ते त्यांच्या फॅमिली सकट इथे राहू शकतात. 280 फ्लॅट्स आहेत हे. हा एक माझा प्रोजेक्ट आहे. आता कधीपासून आपलं करिअर चालू होऊ शकतं जर का तुम्ही हा प्रश्न विचारला तर हा प्रोजेक्ट मी 25 वर्षाचा असताना सिंगल हँडेडली एक्झिक्यूट केलेला आहे. माझ्याबरोबर 2 माझे असोसिएट्स होते. हा 1999-2000 मध्ये झालेला प्रोजेक्ट आहे. हा इन्फोसिसचा प्रोजेक्ट आहे हिंजवडीमध्ये. सिंपल बिल्डिंग्स. हा इन्फोसिस भुवनेश्वरमध्ये मग केलेला प्रोजेक्ट आहे आम्ही. कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर्स. हा एक प्रोजेक्ट बऱ्याच लोकांना माहिती असेल जे पुण्यामध्ये आहेत. कमिन्सचं कॉर्पोरेट ऑफिस आहे हे बाणेरमधलं, हाय स्ट्रीट म्हणतो आपण याला. खालच्या साईडला सगळं शॉपिंग आहे. तुम्ही त्या शॉपिंग मार्केट्समध्ये डेफिनेटली गेला असाल तर ही अख्खी बिल्डिंग जी आहे ती आम्ही डिझाईन केलेली आहे आणि एक्झिक्यूट केलेली आहे. सगळी ऑल ग्लास बिल्डिंग आहे. सम ऑफ द इंटिरियर्स. हा एक प्रोजेक्ट आहे पुण्यामध्ये. थोडं मी स्पेसिफिकली या प्रोजेक्टबद्दल बोलेन. हा किर्लोस्कर ब्रदर्सचं कॉर्पोरेट ऑफिस आहे. इट्स अ प्लॅटिनम ग्रीन सर्टिफाईड बिल्डिंग, ज्याच्यामध्ये एनर्जी कॉन्झर्वेशनचे सगळ्यात जास्त ऑपॉर्च्युनिटीज आम्ही त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट केलेले आहेत. ऑडिटोरियम. हा एक परत पुण्यामधला प्रोजेक्ट आहे लुपिन रिसर्च सेंटर. हा एक अत्यंत सुंदर प्रोजेक्ट आहे. बाणेरसूस मध्ये आहे. इंजिनिअरिंग मार्वल म्हणायचं झालं सिव्हिल मधलं तर हा जिना बघा. त्याला कॉलम्स नाही आहेत, कॅन्टिलिवर्ड जिना आहे. सगळा स्टीलमध्ये बनवलेला आहे आणि त्याला वुडन क्लॅडिंग केलेलं आहे. सो आमचे जे स्वप्न जे आहेत ही सगळी जी साकार झालेली आहेत, ही सिव्हिल इंजिनियर्स किंवा स्ट्रक्चरल कन्सल्टन्सी असतात त्यांनी ही साकार केलेली आहेत. आता ही एक कॉम्प्लेक्स जिना आहे हा, तसाच हा पण एक कॉम्प्लेक्स जिना आहे. सो थोडासा फन पण असतो ह्या लाईफमध्ये. फक्त कॉन्क्रीट ओतायचं नाही आपल्याला. आणि मग लॅबोरेटरीज आहेत. हा पण एक वेगळा टाईपची बिल्डिंग आहे कमिन्स मध्ये, डहाणूकर कॉलनीमध्ये, सॉरी बाणेरला. हा एक मुंबईमध्ये एक्झिक्यूट केलेला प्रोजेक्ट आहे. हायराईज बिल्डिंग्स आहेत ह्या. साधारण 70 मीटरची हाईट असेल या बिल्डिंग्सला. सो जी काय आमचे ऍस्पिरेशन्स आहेत ही सगळे ऍस्पिरेशन्स सिव्हिल इंजिनियर्सच फुलफिल करतात. आणि हे इंडस्ट्रीयल मधले प्रोजेक्ट्स आहेत हेवी इंजिनिअरिंग.
हा इंडिव्हिज्युअल एफर्ट नाहीये, हा सगळा टीमवर्कचा भाग आहे. तर मी असं कधीच म्हणत नाही की माझ्यामुळे हा प्रोजेक्ट झाला, तर माझ्याबरोबर माझे 100 लोक आहेत ज्यांच्यामुळे हा प्रोजेक्ट होऊ शकतो. आणि नॉट ओनली दिस, इट हॅज टू एक्सटेंड बियॉन्ड दी आर्किटेक्चरल फ्रेटर्निटी. माझ्याबरोबर जे काही इलेक्ट्रिकल इंजिनियर्स आहेत, मेकॅनिकलचे इंजिनियर्स आहेत, त्याच्यानंतर सिव्हिल इंजिनियर्स आहेत, त्या सगळ्यांचं जे एफर्ट्स आहेत त्यांच्यामुळे प्रोजेक्ट होतात. आता थोडक्यात एक मी अजून 4-5 मिनिटं घेतो. छोटं प्रेझेंटेशन केलंय मी. दिसतंय का स्क्रीन आपल्याला सगळ्यांना? हो सर. So the road to success is always under construction, and get it right. This is what civil engineering is all about. So architects and civil engineers are the most fortunate people since they build their own monuments. म्हणजे आपण जे आपल्याला जे पाहिजे ते आपण बनवतो आणि ते जगाला दाखवतो. आता माझ्या आधी ज्या मॅडमनी तुम्हाला प्रेझेंटेशन दिलं, probably they will not be able to exhibit what they have done, though it is very important from the society perspective. पण आर्किटेक्चर आणि सिव्हिल जे तुम्ही बांधणार आहात ते सगळं जग बघणार आहे. सो टेक प्राईड इन डुईंग दॅट. तर ऑप्शन्स आपल्याला गिराम सरांनी ऑलरेडी सांगितलेत. मोस्ट ऑफ इट इज ऑल रिपीट, की 10वी नंतर तुम्ही आयदर सायन्स, आर्ट्स किंवा कॉमर्सला जाऊ शकता, किंवा मग तुम्ही डिप्लोमाला घेऊ शकता. सो सिव्हिल इंजिनिअरिंग करायचं जर का असेल तर व्हॉट डू यू नीड? यू नीड टू हॅव अ गुड अनालिटिकल माइंड फर्स्ट ऑफ ऑल. सेकंड इज यू नीड टू हॅव बेसिक लाइकिंग फॉर मॅथमॅटिक्स. अगदी बेसिक. 11वी-12वीचं मॅथमॅटिक्स सुद्धा अवघड असेल, पण सिव्हिल डिप्लोमाला जे मॅथ्स लागतं ते अगदी बेसिक लागतं तुम्हाला. आणि यू नीड टू परस्यू द सायन्स स्ट्रीम पर से. सर आपल्याकडे ऑप्शन्स काय आहेत? तर सिव्हिल डिप्लोमा जर का बघितला तर तो 3 इयर्स प्रोग्राम आहे टू कम्प्लीट सिव्हिल डिप्लोमा पोस्ट 10th स्टँडर्ड. स्टुडंट्स कॅन परस्यू बीई सिव्हिल पोस्ट कम्प्लिशन ऑफ सिव्हिल डिप्लोमा. त्यावेळेस मात्र मग 4 वर्षाचा जो इंजिनिअरिंगचा कोर्स आहे तो 3 वर्षाचाच होतो. म्हणजे जे 10+3+3 सरांनी सांगितलं किंवा 10+2+4 जे सांगितलं. सो जर का तुम्ही सिव्हिल डिप्लोमा करून गेला तर तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयर ऍडमिशन मिळते सिव्हिलला, आणि देन इट इज अ व्हेरी स्मूथ सेल आय वुड से. पोस्ट सिव्हिल डिप्लोमा हा एक दुसरा एक अप्रोच आहे. यू कॅन ऑल्सो टेक ऍडमिशन टू BArch. आर्किटेक्चर जर का तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही आर्किटेक्चरला पण येऊ शकता, पण हवेवर इन दॅट केस तुम्हाला फर्स्ट इयरला ऍडमिशन घ्यावी लागते. तिथं तुमचा 1 वर्ष मी वाया जाईल असं नाही म्हणत, कारण की तुम्हाला सिव्हिल डिप्लोमामध्ये जेवढं नॉलेज मिळतं आणि तुम्ही ज्या कॉन्फिडन्सने आर्किटेक्चरच्या फर्स्ट इयरला याल, इट विल बी अ स्मूथ सेल फॉर यू फॉर ऑल द 5 years नेक्स्ट. डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग 10+2 पण जाऊ शकता, किंवा 4 years कोर्स देअर आफ्टर फॉर बीई. पोस्ट बीई यू कॅन गो फॉर ME. सो तुम्ही सिव्हिल डिप्लोमा जरी झालात तरी तुम्ही बीईला ऍडमिशन घेऊ शकता. तुम्ही बीई इंजिनियर जरी झालात, त्याच्यानंतर तुम्हाला ME करायचं असेल आणि मास्टर्स इन करायचं असेल तर ते सुद्धा तुमच्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर ऍडव्हान्टेज ऑफ सिव्हिल डिप्लोमा काय काय आहेत? तर प्रॅक्टिकली 11वी आणि 12वी जर का तुम्ही केलं तर काहीही लिंक नसतं सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. तुम्हाला जर का 12वी नंतर जर का जायचं असेल तर 11वी आणि 12वी हा स्ट्रेस हा सगळ्यांना माहिती किती असतो. ऑल्सो CET सरांनी आता जस्ट ते मेन्शन केलं. Civil diploma offers practical knowledge than theory base of 11th and 12th standard, which is very, very important in construction. Students learn a lot in early age, which forms a good base for their future studies, your professional life. आणि 10+3 स्टँडर्ड यू गेट अ क्वालिफिकेशन. ऑलरेडी तुम्ही डिप्लोमा करून जर का बाहेर पडला तर ऑलरेडी तुमच्या हातात एक क्वालिफिकेशन आहे, आणि यू कॅन, तुम्हाला जर का फ्युचर स्टडीज करायच्या नसतील तर डायरेक्टली तुम्ही अर्न करायला सुरुवात करू शकतो. काही काही लोक असतात असे मुलं की इकॉनॉमिकली विकर सेक्शन असेल त्यांचा, किंवा त्यांना वाटत असेल की आम्हाला नाही, आम्हाला विल जम्प डायरेक्टली इन टू कन्स्ट्रक्शन. इट इज ऑल्सो व्हेरी गुड ऑपॉर्च्युनिटी. काही लोकांचे पेरेंट्स ह्या लाईनमध्ये असतात, वडिलांना मदत करायची, आईला मदत करायची, तर ते हे करू शकतात. लेवल ऑफ कॉन्फिडन्स फॉर सेकंड इयर बीई डिप्लोमा इज ऑल टाइम हाय. मी बघितले स्टुडंट्स, कित्येक स्टुडंट्स मी बघितले डिप्लोमा करून आलेले, बीईच्या 3rd इयर किंवा 4th इयरच्या मुलांच्या पेक्षा डिप्लोमा करून आलेल्या मुलांना नॉलेज बेस खूप चांगला असतो. आणि प्रोफेशनल लाईफमध्ये काय होऊ शकतं ते जरा थोडं मी टचबेस करतो. सिव्हिल डिप्लोमा, तुम्ही सिव्हिल डिप्लोमा होऊन आलात तर तुम्ही कुठल्याही साईट इंजिनियर म्हणून काम करू शकता, क्वांटिटी सर्व्हर म्हणू शकता, क्वालिटी कंट्रोल, एस्टिमेशन, कॉस्टिंग, प्रोजेक्ट शेड्युलिंग यांच्यामध्ये तुमचा रोल होऊ शकतो. आणि विथ 3 ते 4 वर्षाचं अंडरस्टँडिंग आला तर तुम्ही यू कॅन गो टू गुड रँक्स इन द फर्म, किंवा ऑल्टरनेटिव्हली यू कॅन स्टार्ट डुईंग स्मॉल इंडिव्हिज्युअल बंगलोज किंवा रेसिडेन्शियल अपार्टमेंट्स.
जर का तुम्ही जॉब करत असाल कुठे तर तुमची मिनिमम सॅलरी 3 ते 3.5 लाखापर्यंत राहते साधारण फॉर द फर्स्ट फ्यू इयर्स, आणि नंतर मग ॲज यू प्रोग्रेस तुमचं किती स्किल आहे त्याच्यावरती तुमची सॅलरी वाढू शकते. वेरेस बीई सिव्हिल केलं तर वरचे कुठले जॉब तुम्ही करू शकता. सॅलरी ब्रॅकेट डिप्लोमाच्या डबल असते. यू कॅन गो फॉर स्ट्रक्चरल डिझायनर्स होम ऑल्सो, जिथं तुम्ही स्वतः डिझाईन इंजिनिअरिंग करू शकता, किंवा तुम्ही एमई करू शकता आणि देन यू बिकम अ स्ट्रक्चरल डिझायनर. सो दॅट्स अबाउट इट. कुठलाही तुम्हाला काही अजून याच्याबद्दल अपडेट पाहिजे असेल किंवा इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर यू कॅन ऑलवेज टच बेस टू मी डायरेक्टली थ्रू द कॉलेज, कसं केलं तरी चालणार. थँक्यू सर. सर आर्किटेक्ट असूनही सिव्हिल इंजिनियर्सची असलेली गरज सरांनी खूप अतिशय समर्पकपणे सांगितली आहे. सरांनी कन्स्ट्रक्शन फील्डमधील आपला अनुभव व या क्षेत्रात केलेली डिझाईन्स आपल्याला शेअर केली. यामुळे या क्षेत्राचा असलेला स्कोप आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. कन्स्ट्रक्शन टेक्निकमध्ये देखील विविध बदल होत आहेत आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या करिअरच्या संधी उपलब्ध होत आहेत. त्यामुळे या संधीचा नक्कीच सर्वजण विचार करतील. आता आपण पुढच्या स्पीकर्सकडे वळूया. नाउ आय रिक्वेस्ट मिस्टर आशिष अरोरा सर, डेटा सायंटिस्ट Zimetrics Pvt Ltd, to highlight the career opportunities in computer engineering, information technology, and current emerging trends in artificial intelligence. Over to you, sir. Arora, sir. Hi everyone, my name is Aashish Arora. First of all, I'd like to thank AISSMS College to provide me this opportunity. Now let me quickly share my screen. Just a second. It is not allowing me to share my screen. एक मिनिट हाँ सर. Yes. Right. Let me try it now. Yes. Okay. It is asking me to rejoin the Cisco Webex. So give me 1 minute. I'm going to rejoin. Just a sec. You are co-host now, sir. You Yeah, can... but it is not allowing me to do it. Okay. You can rejoin. Yeah. Just give me 1 moment. Yeah. सर जॉईन होत आहेत तोपर्यंत बाकीच्यांनी चॅटबॉक्स मध्ये फीडबॅक लिंक टाकलेली आहे तेवढी प्लीज फिल करा. Is my screen visible? Yes sir. Okay, perfect. Thanks for waiting. So okay, I'll start my presentation. Why you should choose a career in computers, IT, or artificial intelligence. So let me begin. This person is Mr. Natarajan Chandrasekharan. He is currently CEO of Tata Groups, and this is what he said: going digital is no longer an option, it is the default. The world is moving towards the digital era,
and everything that you do in every sector, every organization, they are using computers everywhere. Even this meeting, we are hosting it virtually. So this software, this meeting software is also designed by a software engineer. So definitely in future, there are going to be a lot of career opportunities in digital and in IT domain. So let's proceed forward. Okay, so these are some major industries of the world. Let's talk about them one by one and see what are the career options that we have in them. First one is financial services. Financial services includes all the banks, lending companies, loan providers, everything. So where we use computers, ITs, or artificial intelligence in them, we have online banking, we have digital wallets, we have this UPI payment system. They even use machine learning to check if a person should get a loan or not. So we are using computers or IT or software programs everywhere. Then comes real estate. In real estate, you must have seen in the if in real or in movies or TVs, they use 3D modeling. There are some websites where you can just go, and if you want to rent a place or you want to buy a place, you can go there and explore. Then there is e-commerce companies. Is my screen still visible? Hello? No, sir. I, No, I sir. think someone else So, has shared the content. Let me reshare it. Let me know once it Suvarna is Bhujbal visible. has started the screen. Yeah, that is why the problem is there. Okay. Sir, Is can it you visible share now? more? नाही मॅडम ऐका ना ते सुवर्ण भुजबळ मॅडम आहेत ना त्यांची स्क्रीन चालू झाली ते शेअरिंग त्याच्यामुळे सरांचं स्क्रीन बंद झालंय आता सुवर्ण मॅडम, सुवर्ण भुजबळ मॅडम कोण आहेत? Oh, प्लीज they तुमची have stopped. स्क्रीन स्टॉप झाले करता का? ओके Okay. येस Yes, it is visible now. Okay. Yes, sir. Now Yes. the third one is e-commerce. We already know that the e-commerce domain is very large. It is even growing bigger than the traditional market where you go in market and buy stuff. We have shopping websites, and they are also using artificial intelligence, AR and VR technologies, so that you can try the stuff virtually at home. Even Lenskart provide you the VR options, and with augmented reality, you can try the glasses at home and see how they're going to look at you. So there is technology everywhere. In insurance domain, you can save your policies digitally. There is they provide option of cashless claims. That means you just have to send your documents over the email, and they are going to process it without handling any your documents in paper or sending them through post or courier. So there is digital in insurance also. They also check if the claim is fraud or not using machine learning. In food industry, if you have seen a factory outlet or some food industry in TV or in reality, there is automation. Every big company, whether it is Pepsi or Coke or Nestle, they use some kind of automation in their food processing unit, so that food is not touched by human while making it, because that might contaminate the food. So there is automation in that. And now we have a food delivery system also available. You can order your food online, you can order your groceries online. So that is again a system designed by some computer or IT person. And there is artificial intelligence in automation also. Then we have automobile sector. In automobile also, the manufacturing is done by automation. There are conveyor belts and everything is automated. And then we have self-driving cars, which is a classic example of machine learning and artificial intelligence. So in every major industry, whether you take finance, real estate, or if you can think of any other industry also, there is a use of computers, IT, artificial intelligence. There are people required with these skill set in each and every industry. You are not bound to only software or IT companies. If you choose these three domains, you can go in any sector you want. You want to go in telecommunication, in automobile, in real estate. You can go in any sector. You have vast career opportunities.
Now, let's talk about the jobs. These are the some highest paying careers in 2022. This survey was done by College Vidya. This is a very popular website. And these are some highest paying careers. As you can say, first one is data scientist. Second is chartered accountant. I mean, chartered accountant is, we can say that it is not related to IT or computers or artificial intelligence, but if you see CA working, they are also using computers and some software designed by a computer engineer or IT person or machine learning person. So they all need some or the other kind of computers knowledge to perform their task. We can say digital marketing, software architect, product manager, a crypto developer, UI UX design, and then doctors. So I mean, you can see almost 80 to 90% of the careers that are mentioned here are related to IT. So you can say that even if you want to earn good, you must have to go towards the digital side, because computers, IT, and ML, AI, these are the future. These are the future technologies which are going to take over the world. That's it from me. Thank you very much. Thank you, sir. Sir has explained very well major industries where COIT and artificial intelligence and machine learning scope. Nowadays, artificial intelligence and machine learning, CO and IT, is used in any sectors with highest pay scale. So you can think about it. आता आपण पुढच्या स्पीकर्सकडे वळूया. आता मी टेकमर्जर एंटरप्राइजेसचे मॅनेजिंग डायरेक्टर मिस्टर मोहनराम पिल्लई यांना विनंती करते की त्यांनी ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग अँड मेकॅनिकल इंजिनिअरिंग क्षेत्रातील करिअर अपॉर्च्युनिटीज बद्दल माहिती द्यावी. ओव्हर टू यू सर. Is my screen visible, ma'am? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Good afternoon, everyone. Thank you so much to the respected AISSMS management, Shinde sir and Giram sir, and I welcome all my co-industry mentors. Glad and proud to be this part of this event. So my name is Mohan Ram. I completed my diploma in mechanical engineering from AISSMS Polytechnic in 2012-15 batch. After that, I completed my BTech in mechanical engineering from Symbiosis Institute of Technology. Later, I have done my diploma in business management. Also, I have done the course of self-driving cars from University of Toronto, Canada. So currently, since last 3 years, I have my startup, which is located in 3 cities in 2 states of India. I'm also a master's in robotics and automation. So I welcome all my all the students and all the faculty members. So we'll start with the presentation. So for one of the major reasons, so why we should study the mechanical engineering, diploma in mechanical engineering. So I guess we have a lot of interested students in mechanical engineering in this seminar today. So we should know why we should choose mechanical engineering. So mechanical engineering, I would say it's a virtually aspect. It has become aspect in day-to-day lives of everyone. So starting from a mobile to biomedical devices, so mechanical engineers are involved in each and every stages. So one of the major reasons the industry required due to the multi-skill. So mechanical engineers, we are able to deliver our excellence in all fields. If you want to shift to IT, if you want to do some civil works, you can do. All the mechanical diploma holders can fill the gaps in the engineering. So that's what this world is looking for. Also, if you look at the the manufacturing industry that is located, so start from the designing to the production, operation, maintenance, everywhere the mechanical engineers are required. So, if you look at the future technologies, then that is the robotic era. So, the coming next 1 to 2 decades, in 10 to 15 years, where robots will be getting evolved. So, mechanical engineers are the stepping stones for the robotics. So today we'll be looking to
going through all these scopes and career options. So career options, we'll be looking at the jobs in government sectors as well as private sectors, and also the higher studies, what you can do after the diploma. So we'll start with the scope and career. So first we'll be looking into the jobs. So jobs, we have the two major roles. One could be the government, the other could be the private sectors. So government jobs, so when we start after the diploma, when we start applying and when you give some exams, so we'll be designated in this three fields as an entry level. So one would be the supervisor, either junior engineer or technical assistants. So all these three are the very initial level of jobs that government offer for the diploma level engineers, and particularly for the mechanical engineers, there are many opportunities in government sectors which other engineers don't fulfill. So here, if you look at the major recruiters, those are Bell, even Indian Air Force, then Bharat Petroleum is like they have huge recruitments every year for the diploma engineers. And but on the left hand side, the reason for highlighting RTO, the RTO has especially they require the mechanical engineers, diploma in mechanical engineers, not even B or BTech in mechanical. So they require diploma in mechanical engineers. So and reason for another reason for the highlighting is the we have many alumni and many families of AISSMS who are posted as a RTO in various departments, various regions. So that's why the RTO is highlighted here. So we'll go through the private jobs. To private jobs, nothing to worry about, because as Pune is concerned, we have many MIDCs around Pune. So the initial entry level jobs for all the like every quarter, the many jobs gets open, and here the companies those are mentioned. It's not highly recruitment companies. These all companies are being researched and all mentioned on the basis of the alumni of AISSMS Polytechnic diploma holders who are currently working. So if you look at Tata Motors, so we have the students who are working, my batchmates who are there in this companies. If you look at the right hand side, this Infosys and Bugantai Tech. These are the Bugantai Tech. It's all many big MNCs where diploma AISSMS diploma holders are working rightly. So these are artificial intelligence tended towards company. Even Finolex, Thermax, I guess all some of these companies are campus recruiters also in AISSMS. But still, all these companies not only limited to these companies. The reason for mentioning these companies here because of the alumni of AISSMS Polytechnic are working here. So there are a lot of scopes for the diploma holder, starting as a trainee to the junior engineer, then assistant, supervisor. Depending on your experience, then you may get financial as well as professional growth also. So now we'll be looking to the higher education sector. So higher education sector, when we do diploma in mechanical engineering, it opens a very wide scope actually. So which is not possible in the other diplomas. When we do mechanical engineering, you may shift to mechatronics, you may go to aerospace. Again, always you can go to IT, back to IT or computer science also, whereas that is not possible in other departments. So mechanical engineers, the point to be noted is that you get directly admitted to the second year of engineering. So you have to just do 3 years of diploma and 3 years of engineering, and you are eligible to the all the multidisciplinary courses that have been coming in the fields newly added to the engineering fields. Engineering like robotics, artificial intelligence, machine learning, all this could be you could be admitted after the diploma in mechanical engineering. So these are the major courses that is possible. And if you are not wish to go for a higher education, there are many skill development courses. So there are some skill development courses are provided by the institute, some by the government or semi-governments. But if you look at this piping engineering, CNC, CMM training, these are very highly paid and highly skill oriented programming.
So nowadays mechanical is not only limited to mechanical, it has become a very multidisciplinary course. So you should know from computer science to the maintenance of a machine. So in that case, all the in short-term courses, these are either 2 months, 3 months, or could be of 6 months courses, and these are very could be added after a diploma in, mechanical engineering. Uh, then other point major it when it comes to the students is the why I can't start a business, when to start a business. So what is the advantage of no this thing? So advantage of diploma is that you get more practical orientations actually. So when you get your hands on very in a very high levels of you get the exposure more than a engineering student. So in that case, most students tend to start their own startup, and question arises is the do I need a experience before starting, or should I start? And I am very glad here to say that many students they have turned to be entrepreneur in recent years. Students of AISSMS Polytechnic, and many of them are just have done the diploma, have not gone for the higher education. Some of them with the diploma and higher education they are running their businesses. So here I have two case studies to show. So one is the case study one is the job after diploma, and case study two is the higher education after diploma. So these are the live statics that I have taken out. So this is one of the student, and this is just the average values that I have put in, not the exact values. So he got passed out from AISSMS Polytechnic and in 2015, and joined the monthly income of 10,000 as a trainee. And if you look at this 7 years of transformation, right now he's earning 63,000 per month, which is very decent enough, and even he could able to purchase a house in couple of years back. So this is one of the scenario. Job after diploma, if you now consider higher education after a diploma, then you may see that same student who passed out on 15, he passed out from after the passing out diploma, he took admission in engineering, then he passed out engineering in 2018, then he joined the first salary of 25,000. Now after 4 years of experience, now he is earning around 75,000. So these are the real values, but if you look around the both scenarios, it is very well managed. So you could take my own experiences, because I would share my experience, because I have completed my diploma from AISSMS in 15, then I have taken my higher education, then I worked for some time, then I started my startup. So it's all based on the how you go. So whenever we are looking for the careers in engineering, first thing comes in mind is the college. So college, the campus, the facilities, then the faculties. So as far as AISSMS is concerned, from my personal experience of last 10 years, I could say the campus is first is very well connected by all means of transport. Even the next is the metro which is coming up. So even the metro has got connected, and the labs it's at par levels at AISSMS Polytechnic. So now I am feeling very jealous why during our time the lab was not like this. Now it has got very much of upgraded. So you got very high level of lab in AISSMS Polytechnic. And a very important point when you start the career is the faculties. So faculties here have the best, like we have the excellent faculty experience. So these are needed for the futures. So very all this are excellence and are my achievements is all because of the AISSMS base which they have provided. So AISSMS skills and the base that they provide for the students, it is very much required. So I'd like to say that if you have the passion and you want to sharpen your skills, AISSMS Polytechnic is your destination. And hope I thank all the students, and I wish all the students all the best. Looking forward to meet you all in the coming time. Thank you so much. Thank you, ma'am. Thank you, sir. Thank you, AISSMS management. Thank you, sir. I am
feeling very proud that our alumni, Mr. Mohanraam Pillai sir, has explained very well scope of automobile and mechanical engineering. Sir has explained government job opportunities like RTO, railway, etc. Also private sector jobs, but he is example of becoming an entrepreneur. आम्हाला अभिमान आहे की या कॉलेजचे माजी विद्यार्थी श्री मोहनराम सर यांनी भविष्यात आवश्यक असणारी टेक्नॉलॉजी अवगत करण्यासाठी डिप्लोमा कसा उपयुक्त ठरेल हे खूपच छान पद्धतीने सांगितले. त्यांनी स्पेशल केस स्टडीज घेऊन डिप्लोमा एज्युकेशनची संकल्पना अगदी सहज सोप्या पद्धतीने मांडली. त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. आपण सर्व क्षेत्रातील करिअर ऑपॉर्च्युनिटीज इन डिप्लोमा इंजिनिअरिंग बघितले, पण डिप्लोमा इंजिनिअरिंगला जाण्यासाठी ऍडमिशन प्रोसेस कशी असते हे आपल्याला माहीत नसते. तर ऍडमिशन प्रोसेस कशी असते हे आमच्या संस्थेतील इंग्लिश विषयाचे प्राध्यापक श्री उमेश जाधव सर आपल्याला सांगतील. तर मी जाधव सरांना विनंती करते की ऍडमिशन प्रोसेस बद्दल मार्गदर्शन करावे. ओव्हर टू यू सर. सर आवाज येत नाहीये. येस, थँक्यू मॅडम, थँक्यू व्हेरी मच. आता येतोय, क्लिअर आहे? हो हो हो. Okay, let me share the screen and then I will start my presentation. Good afternoon, everybody. So as all of you know now, the different career perspective from all the branches. Let us know about the diploma process, admission process, and other things related to admission. So before starting the presentation, a small request to everybody that make your screen हॉरिजॉन्टल. अगर आप मोबाइल सीधा पकड़ोगे तो शायद आपको अच्छा सा प्रेजेंटेशन नहीं दिखाई देगा. सो ऑटो रोटेट करके आप कर सकते हो फॉर स्टूडेंट पर्टिकुलरली. सो लेट्स स्टार्ट अबाउट द एडमिशन प्रोसेस. So what we are going to discuss in this coming 20 minutes. Number one, introduction to diploma engineering. Already you know this, so I will do it very fast. Then why diploma, or what are the other advantages of diploma engineering? What are the courses at AISSMS Polytechnic? What is the eligibility criteria for admission? How will be the admission process? What are the documents that will be required for your admission while filling the form and while taking the admission? This will be my very important point in this presentation. What are the different scholarships for you that we are going to discuss here? And the documents required for the scholarships also. And the last that I will discuss will be why AISSMS Polytechnic. So let's start diploma engineering as a right path towards success. So let us know about diploma engineering. As all of you know that now most of this our honorable principal and our joint secretary and all the chief guests or the industry experts have given you idea about this diploma engineering. Yeah. Mummy. Okay. Anjali, madam, please mute yourself. It's 3 years duration program, which is run in semester pattern. Means after 10th you have 6 semesters. Means this will be for 3 years. It's run through MSBT affiliated polytechnic like Maharashtra State Board of Technical Education. Like you have completed your 10th from Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary. For diploma it is Maharashtra State Board of Technical Education. And the polytechnic, our polytechnic is recognized by Government of Maharashtra and AICTE New Delhi. The examination will be conducted by Maharashtra State Board of Technical Education. This is small information about diploma engineering, and the curriculum or the syllabus is developed by MSBT and that too as per the need of industries. जो इंडस्ट्री को चाहिए उसी तरह से सिलेबस डिजाइन होता है. हर 5 साल के बाद या 6 साल के बाद वो मॉडिफाई कर दे कि जो इंडस्ट्री को चाहिए उसके हिसाब से सिलेबस डिजाइन होता है. सो वॉट एवर यू गेट इन द डिप्लोमा दैट विल बी रिक्वायरमेंट ऑफ द इंडस्ट्री. Then what are the advantages of diploma engineering? As most of the speakers have spoken about this, like you have number one is job opportunities.
You have different job opportunities from private as well as government sectors like DRDO, BEL, then KSRTC, railway. You can start your own business, that is self-employment. You can start your own business like workshop, or you can start your own company also, or you can start your small enterprise. Then third is lateral entry, as principal sir and other persons have given you idea that you can go directly to second year after diploma engineering. डिप्लोमा के बाद आपको जो एडमिशन मिलता है, आपको नॉट थर्ड ईयर, एक्चुअली थर्ड सेम है ये. So you will get the admission to second year, that is third sem of engineering. And actually it is in current demand because there are many opportunities from various sectors for diploma holders. Then when we think about time duration, there are two different options as we have discussed. That two different options mean 12 plus 4 years engineering, or 3 years diploma and 3 years degree. So if you think about time duration, it will be same, 6 years when we think about diploma and degree. After that, why it is important? Because it offers you strong foundation to engineering subjects, because you cover minimum 70% syllabus at the diploma level. जो आप डिप्लोमा में करते हो ना, कम से कम 70% सिलेबस आप पढ़ते हो इंजीनियरिंग का. And the very important and interesting thing is that minimum eligibility criteria is just 35% at SSC. अगर आपको एडमिशन लेना है डिप्लोमा में, तो आपको सिंपल सी चीज है, वो है 35%. अगर आप पास है तो आप एलिजिबल है. कोई सीईटी नहीं है, कुछ भी नहीं है. यू नीड नॉट टू गिव एनी सीईटी फॉर डिप्लोमा इंजीनियरिंग. That is no entrance examination. Only basis of your marks you will get the admission. And all boards like Maharashtra board, then that is SSC board, then CBSE board, ICSE board, all will be at the same level. मतलब बहुत सारे लोगों को डाउट होता है कि सर हमारा सीबीएसई बोर्ड है तो वी विल गेट एनी एडवांटेजेस और नॉट, और लाइक दैट. तो एक बात आप इतना मैं आपको समझाना चाहता हूँ कि कौन सा भी बोर्ड रहने दो, सब एक लेवल पर ही होता है और आपके परसेंटेज के ऊपर ही आपको एडमिशन मिलता है. वो ऐसे कुछ बोर्ड के ऊपर कुछ अलग से कंसेशन नहीं रहता है. So other advantages like it is sufficient for working as a good junior engineer, technicians. You can set up your own industry. You can become an entrepreneur. Excellent job opportunity in India as well as abroad, as our industry experts has given you idea. It is the best option to study technical subject after your SSC. अदरवाइज देखो कि आप इंजीनियरिंग करना चाहते हो 12 के बाद, तो 11-12 में आपको फिजिक्स, केमिस्ट्री, मैथ, साइंस ये सब पढ़ना पड़ेगा. एंड अगर आप इंजीनियरिंग करना चाहते हो तो आपको डायरेक्टली आप 10 के बाद ही शुरू कर सकते हो अपना इंजीनियरिंग सब्जेक्ट पढ़ना. सो टेक्निकल सब्जेक्ट इमीडिएटली आफ्टर स्कूल्स. एंड द बेस्ट पार्ट ऑफ डिप्लोमा इज इट इज प्रैक्टिकल ओरिएंटेड. ज्यादा से ज्यादा प्रैक्टिकल्स होते हैं, सो यू गेट एक्सपोजर टू टेक्निकल वर्ल्ड. It is less competitive if you think about CET after 12th. It is rigorous test and जो आपको जो खर्चा होता है वो CET का, क्लासेस का, वो सब खर्चे में आपका डिप्लोमा कंप्लीट भी होता है. सो लेस कॉम्पिटिटिव है एंड इकोनॉमिकली भी वो अच्छा है. इट प्रोवाइड्स अपॉर्चुनिटी, गवर्नमेंट प्रोवाइड्स अपॉर्चुनिटीज लाइक आरटीओ. अभी हमने देखा कि डिप्लोमा इंजीनियरिंग अगर आप करते हो मैकेनिकल में तो आप आरटीओ बन सकते हो, ना आरटीओ का वही क्राइटेरिया है. Then PWD, civil engineering students can go for PWD. It is best option to start earning early, because if you want to start earning after your diploma, you will get the job. We have very good companies coming for placement for in our college. So you will get the option to start earning after your 10+3. Need not to go for engineering if बस अगर आपका फाइनेंशियल कंडीशन इतना अच्छा नहीं है कि आप आगे आपको पढ़ना है, तो यू कैन गो फॉर जॉब्स ऑल्सो. जैसे अभी हमने बोला लेस एक्सपेंसिव है, बिकॉज जो आपका सीईटी का खर्चा है, 11-12 का खर्चा है, उसमें तो आपका डिप्लोमा कंप्लीट भी हो सकता है. बहुत सारे स्कॉलरशिप भी है जो हम आगे वाले स्लाइड्स में वी आर गोइंग टू डिस्कस दैट. Now, what are the courses in AISSMS Polytechnic? We have civil engineering with intake 90. We have computer engineering with intake 120. We have electronics and telecommunication with intake 60. Information technology with intake 60. Artificial intelligence and machine learning, we have only 30 seats. For mechanical engineering, 90 seats. And for automobile engineering, it's 30 seats. So
total we have 480 intake. What is the eligibility criteria for diploma engineering? Number one, the candidate should be an Indian national. सबसे बड़ी एलिजिबिलिटी क्राइटेरिया का नेशनल इंडियन नेशनल चाहिए. जो अभी सुन रहे सब लोग इंडियन नेशनलिटी का ही होगा, कोई प्रॉब्लम नहीं होगा. एंड सेकंड क्राइटेरिया इज यू मस्ट हैव पास एसएससी और इट्स इक्विवेलेंट एग्जामिनेशन फ्रॉम रिकॉग्नाइज्ड इंस्टीट्यूशन विद एटलीस्ट 35% एग्रीगेट मार्क्स. मतलब आपके परसेंटेज मिनिमम 35 होना चाहिए. दिस इज एलिजिबल. मतलब एलिजिबल है आप, मतलब फॉर्म भर सकते हो. इसका मतलब आपको एडमिशन 100% मिलेगा, इसका गारंटी नहीं होता है. यू हैव टू स्कोर गुड मार्क्स फॉर दैट बिकॉज इट विल बी ऑन योर मेरिट. आप कितने मार्क्स स्कोर करते हैं उसके ऊपर आप फॉर्म भर सकते हो. लेकिन अगर आपको मार्क्स कम है तो इंस्टीट्यूट लेवल के सीट्स रहते हैं, तो आप कॉलेज में जाकर उसके बारे में इंक्वायरी कर सकते हैं. एंड आफ्टर दैट you can go for this. I will clear all the queries at the end of this session. Okay. Now this is for direct second year, means those students who have scored less marks in 12th, they can also come for diploma engineering. They will get admission in direct second year. Like it should be Indian national and 12 science or 12 with MCBC or 12 biocal or 12 ITI, 10 plus 2 years ITI. These are the eligibility criteria for direct second year. Now let us know the admission process. How the admission process will be conducted in this semester. Actually it has been started. So this is the first stage. मतलब ये आपका रजिस्ट्रेशन कैसे होता है उसका ये प्रोसेस है. सो सबसे पहले आपको रजिस्ट्रेशन करना पड़ता है. आफ्टर दैट रजिस्ट्रेशन मीन्स यू हैव टू राइट योर नेम, योर ईमेल आईडी, योर मोबाइल नंबर एंड यू विल गेट द रजिस्टर आईडी एंड पासवर्ड. आफ्टर रजिस्ट्रेशन यू हैव टू डू लॉगिन करना पड़ता है. देन यू हैव टू फिल टाइप ऑफ candidature means from where you have completed your 10th, your type details, your category, which category you belongs to. You have to fill the data of this. After that you have to give information about your qualification details, your personal details like address, date of birth and like that. After that you have to upload photo with signature, and after that you have to fill the form and you have to take the printout, and you can come to college for confirmation of form. Please remember that if you don't confirm the form, you will not be considered for admission in at any case. इसलिए फॉर्म कंप्लीट करना जरूरी है. और ये तो मैं तो ये आपको सजेस्ट करूंगा कि ये सब आप किसी साइबर कैफे या घर से मत करिए. अपने कॉलेज में फ्री फैसिलिटी है AISSMS पॉलिटेक्निक में. बाहर आप साइबर कैफे में जाओगे वो 300-400 लेंगे और उसमें गलतियां होती है. लास्ट ईयर हमने नोटिस किया कम से कम 10 स्टूडेंट्स का नुकसान हुआ था बिकॉज ऑफ फिलिंग रॉन्ग इन्फॉर्मेशन. सो आप AISSMS पॉलिटेक्निक में कभी भी आइए. सैटरडे संडे भी है, 10 to 5 टाइम रहता है, 10 to 6. सैटरडे भी है, संडे भी है, मतलब आप उस टाइम भी आ सकते हो. फॉर्म फिल करने के लिए ट्रेनिंग दिया हुआ स्टाफ है प्रॉपर, उनको सब इंफॉर्मेशन होती है. सो दे विल गाइड यू इन फिलिंग द फॉर्म. आफ्टर दैट, आफ्टर फिलिंग द फॉर्म व्हाट विल बी द प्रोसेस. सो सबसे पहले क्या होगा कि अभी यहाँ तक हमने देखा था, नंबर 1 पब्लिश इंफॉर्मेशन ब्रोशर ऑन वेबसाइट जो ऑलरेडी हो चुका है. देन फिलिंग ऑनलाइन फॉर्म, ये भी प्रोसेस हो चुकी है. डॉक्यूमेंट वेरिफिकेशन, डिस्प्ले ऑफ प्रोविजनल मेरिट लिस्ट. जब आपने फॉर्म कंफर्म किया, आपने कॉलेज में आकर अगर आपने फॉर्म कंफर्म किया, ऑनलाइन भी आप कर सकते हो, कोई प्रॉब्लम नहीं है. बट वंस यू कंफर्म, फर्स्ट थिंग विल बी डिस्प्ले ऑफ प्रोविजनल मेरिट लिस्ट. पहले एक मेरिट लिस्ट लगेगी और मेरिट लिस्ट के बाद अगर उसमें कुछ प्रॉब्लम है तो आप उसको करेक्ट कर सकते हैं, जो टाइम मिलेगा, वो जो डेट्स मिलेगा. इसलिए तो इसके लिए ये आपको सब जो डेट्स है वो आपको टाइम टू टाइम पता करने के लिए आप हमारे कॉलेज का जो व्हाट्सएप ग्रुप है उसमें भी आप ज्वाइन होके, वहां बाकी का कुछ भी इंफॉर्मेशन नहीं आएगा, ओनली द डेट्स फॉर दिस प्रोसेस. आफ्टर दैट फाइनल मेरिट लिस्ट, उसके बाद करेक्ट जो आपका करेक्शन है, जो भी आपका प्रॉब्लम है वो करेक्ट करके आ जाता है जब फाइनल मेरिट लिस्ट. एंड आफ्टर दैट यू विल कम टू नो सीट मैट्रिक्स, मतलब कौन से ब्रांचेस में कितने जगह है, दैट यू विल कम टू नो.
आफ्टर दैट यू कैन फिल ऑप्शन फॉर्म, मतलब कॉलेज का नाम डालना है, दिस विल बी एट दिस स्टेज, 9th स्टेज। यहाँ तक कभी भी आपको कौन सा कॉलेज चाहिए ये डालने की जरूरत नहीं होती है। सो 9th स्टेज में आपको कॉलेज का नाम डालना है। आफ्टर दैट जैसे आपने कॉलेज के नाम डाल दिया ऑप्शन फॉर्म में, यू विल गेट प्रोविजनल मेरिट लिस्ट। अगर उसमें आपका नाम आता है तो आपको क्या करना है, ये मैं आपको बता रहा हूँ अभी। प्रोविजनल मेरिट लिस्ट के बाद आपको सीट एक्सेप्ट करना होता है, फ्रीज या फ्लोट करके। फ्रीज, स्लाइड, फ्लोट, अभी फ्लोट का ऑप्शन नहीं रहा है, ओनली फ्रीज एंड ये का स्लाइड का फ्लोट कर सकते हैं आप, स्लाइड का नहीं है, सॉरी। मतलब आप चाहे तो सीट हाथ में रखकर दूसरे ऑप्शन को भी ट्राई कर सकते हैं, उसको बोलते हैं फ्लोट ऑप्शन। मतलब आपको समझ लो कि आपको मिला है आईटी और यू वांट टू ट्राई फॉर कंप्यूटर इंजीनियरिंग, you have the option that you can keep IT in your hand and you can try for computer। अगर कंप्यूटर मिलता है तो आपको कंप्यूटर मिलेगा, नहीं तो कंप्यूटर नहीं मिलता है मेरिट से तो आपको आईटी तो फाइनल रहता है, दैट इज कॉल्ड एज अ फ्लोट। सो फॉर ऑल दिस प्रोसेस आई रिक्वेस्ट यू टू विजिट द कॉलेज, वी विल गाइड यू टाइम टू टाइम। टाइम टू टाइम हम आपको सब कुछ इन्फॉर्मेशन देते रहेंगे। आफ्टर दैट ये हुआ फर्स्ट राउंड हुआ एडमिशन का, मतलब मेरिट लिस्ट लगा, आपने एडमिशन को मिला था वो सीट कंफर्म किया। आफ्टर दैट या आपको सीट नहीं मिला तो सेकंड राउंड आना होता है, दैट विल बी योर 12th स्टेज। सेम प्रोसेस रहेगा, फर्स्ट कैप का था उस तरह से। पहला राउंड जिस तरह से पहले सीट्स मिलेंगे, आपको इन्फॉर्मेशन मिलेगी कितने सीट्स खाली है अभी, फिर ऑप्शन फॉर्म भरना है आपको सेकंड राउंड के लिए, या एडिट कर सकते हो आप उसको। आफ्टर दैट मेरिट लिस्ट लगेगी, अगर मिलता है तो आपको सीट एक्सेप्ट करना होता है। अगर आप एडमिशन फ्रीज करते हो कौन सी भी स्टेज पर, एट द कैप 1 और कैप 2 और कैप 3, जैसे आप सीट को फिक्स करते हो आपको कॉलेज में जाना ही होता है, एंड यू हैव टू कंप्लीट दैट एडमिशन प्रोसेस इमीडिएटली, अदरवाइज वो आपका क्लेम कैंसिल होता है। आफ्टर दैट जो नेक्स्ट वाला ऑप्शन है नंबर 16 स्टेज, दैट डिस्प्ले ऑफ अवेलेबिलिटी ऑफ कैटेगराइज सीट फॉर कैप 3। जैसे कैप राउंड सेकंड हुआ, बाद में थर्ड राउंड होता है, 3 राउंड रहेंगे। कोविड में 2 ही राउंड थे, फर्स्ट एंड सेकंड, अभी इस साल से फिर से 3 राउंड रहेंगे एडमिशन के। देन फॉर थर्ड राउंड द प्रोसेस विल बी सेम, पहले मेरिट मतलब कि सीट्स मालूम पड़ेंगे कितने हैं, बाद में आप ऑप्शंस डालेंगे कॉलेज के, और जैसे आपका प्रोविजनल अलॉटमेंट हो जाएगा, राउंड मिलेगा, आपको कॉलेज में जाके एडमिशन लेना है। ओके, और थर्ड राउंड के बाद कौन सा भी एडमिशन राउंड नहीं रहता है। सो दिस इज अबाउट एडमिशन प्रोसेस, ऑनलाइन एडमिशन प्रोसेस, दिस इज सेंट्रलाइज्ड एडमिशन प्रोसेस, and you have to fill one form for entire Maharashtra state polytechnics। महाराष्ट्र में जितने भी पॉलिटेक्निक्स है उन सब के लिए आपको एक ही फॉर्म भरना पड़ता है, और ये सेंट्रलाइज का प्रोसेस है। और जैसे मैंने आपको बोला ये सब आपको टाइम टू टाइम और सिस्टमेटिक हम करके देंगे। सिर्फ ये बात है कि आपको कॉलेज में एक बार आना है, व्हाट्सएप में रजिस्टर करो, यू विल बी इन्फॉर्म्ड एट एवरी स्टेज अबाउट डेट्स एंड द प्रोसेस, क्या करना है, कैसे करना है, कब करना है, एवरीथिंग विल बी इन्फॉर्म्ड ऑन व्हाट्सएप ग्रुप। सो कॉलेज में आइए, फॉर्म भरिए और बाद में व्हाट्सएप ग्रुप ज्वाइन कीजिए तो आपको सब कुछ टाइम पर मिलेगा। Excuse me, sir. Sir, can Yeah. you share the WhatsApp group link in the chat? Yeah, I will do that at the end, ma'am. Yeah, thank you, sir. Yeah. Now, what are the required documents for admission? अभी कौन से डॉक्यूमेंट चाहिए आपको एडमिशन के लिए, वो देखते हैं हम लोग। Number 1, SSC mark sheet. For Maharashtra candidate, result has been declared yesterday. रिजल्ट डिक्लेयर yesterday, कल ही हुआ है, तो शायद अभी मार्कशीट आपके पास नहीं रहेगा, लेकिन ऑनलाइन मार्कशीट है ना, उसके ऊपर अभी काम कर सकते हैं हम लोग। आफ्टर दैट लिविंग सर्टिफिकेट और ट्रांसफर सर्टिफिकेट, दिस विल बी फॉर एडमिशन। फॉर फिलिंग फॉर्म लिविंग सर्टिफिकेट इज नॉट कंपल्सरी, अभी फॉर्म भरने के लिए लिविंग सर्टिफिकेट नहीं चाहिए, एसएससी का मार्कशीट भी अभी नहीं चाहिए, ऑनलाइन मार्कशीट का प्रिंट आप लेकर आओगे चलेगा। देन आधार कार्ड लगेगा आपको। देन अगर आपके लिविंग सर्टिफिकेट पर, प्लीज पे अटेंशन टू दिस, अगर आपके लिविंग सर्टिफिकेट पर इंडियन वर्ड नहीं लिखा है या आपका प्लेस ऑफ बर्थ नहीं लिखा है तो आपको नेशनैलिटी सर्टिफिकेट नहीं तो बर्थ सर्टिफिकेट लगेगा, ये कंपल्सरी है। अभी ये एडमिशन के बारे में बोल रहा हूं मैं, तो आपको अभी फॉर्म भरने के लिए ये क्या चीजें लगेगी, ऑनलाइन एडमिशन, ऑनलाइन 10th का प्रिंट आउट एंड बर्थ सर्टिफिकेट, क्योंकि अभी आपके पास लिविंग सर्टिफिकेट नहीं है, टीसी नहीं है। बर्थ, डोमिसाइल और नेशनलिटी, तीनों में से कौन सा भी एक डॉक्यूमेंट रहेगा, और एसएससी की ऑनलाइन मार्कशीट रहेगी, तो आप फॉर्म पूरा का पूरा अभी कंप्लीट कर सकते हैं, और आपको एक फोटो लेकर आना पड़ेगा। सो दिस एडमिशन प्रोसेस, अभी ये लास्ट डेट फॉर्म भरने का 30 है, 30 जून है।
सो डॉक्यूमेंट रिक्वायर्ड फॉर रिजर्व कैटेगरी, दिस ये तो कॉमन ही लगेंगे पहले जब 4 महीने बोला हो, लेकिन अगर आपका कैटेगरी अलग है, मीन्स यू आर अदर फ्रॉम ओपन कैटेगरी, तो कौन से डॉक्यूमेंट्स लगेंगे आपको? नंबर 1 है कास्ट सर्टिफिकेट, आप कौन से कास्ट में है उसका कास्ट सर्टिफिकेट लगेगा। एंड मोस्ट ऑफ द टाइम इट हैपेंस दैट पेरेंट्स बोलते हैं कि सर मेरा सर्टिफिकेट है, मेरा बच्चे का वही चलता है, ऐसे नहीं होता है। यू हैव टू ब्रिंग योर कास्ट सर्टिफिकेट, आपका खुद का कास्ट सर्टिफिकेट स्टूडेंट का चाहिए। एंड इफ यू बिलोंग्स टू ओबीसी, एनटी और एसबीसी, तो आपको लगेगा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, दैट इज this is not applicable for SC and ST, and the validity should be 31st March 2023. Please correct this, 22 नहीं है वो, 23 तक चाहिए। 2023 का आपका नॉन क्रिमिनल चाहिए। अगर आपको दूसरे बेनिफिट्स लेना है तो कौन से डॉक्यूमेंट्स लगेंगे? नंबर 1 लगेगा इफ यू वांट टू गो फॉर TFWS। अब ये TFWS का मतलब होता क्या है? दिस इज ट्यूशन फी वेवर स्कीम। ट्यूशन फी वेवर स्कीम मीन्स आपको ट्यूशन फी पूरा का पूरा माफ रहता है। द ओनली थिंग इज दैट यू हैव टू ब्रिंग इनकम सर्टिफिकेट बिलो 8 लाख रुपीज। अपने पेरेंट्स का 8 लाख के नीचे का इनकम सर्टिफिकेट अगर आपके पास होता है, अगर आप मेरिट में, इसके लिए 10% सीट्स रहते हैं, सॉरी 5% सीट्स रहते हैं, उस 5% में अगर आपका नंबर लगता है तो आपका ट्यूशन फी पूरा का पूरा माफ होता है। इसके लिए इनकम सर्टिफिकेट कंपल्सरी होता है। आफ्टर दैट अगर आप ईडब्ल्यूएस में करना चाहते हो, ईडब्ल्यूएस मतलब क्या है? ईडब्ल्यूएस मतलब होता है इकोनॉमिकल वीकर सेक्शन। इसके बारे में अलग से स्लाइड्स है, आई विल इन्फॉर्म यू अबाउट दैट इन डिटेल इन द कमिंग स्लाइड्स। लेकिन ईडब्ल्यूएस मतलब इकोनॉमिकल वीकर सेक्शन, जिनका कौन से भी कैटेगरी में जो नहीं आते हैं, लाइक कि ओबीसी, एससी, एसटी, एनटी, इसमें नहीं है। अगर आप ओपन कैटेगरी में है तो आप ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट निकाल सकते हो। एडिशनल 10% रिजर्वेशन सीट रहता है इसका। एंड फॉर दिस अगेन कंडीशन क्या है? उसके लिए आपको ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट लाना पड़ता है तहसीलदार ऑफिस से, या महा ई सेवा केंद्र होता है, वहां से आप इनकम सर्टिफिकेट, ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट आप निकाल सकते हो वहां से। देन किसी का गैप, आप तो फ्रेशर ही है आज, सब कुछ सब स्टूडेंट्स अगर है तो गैप सर्टिफिकेट लगेगा, डोमिसाइल सर्टिफिकेट लगेगा, माइग्रेशन सर्टिफिकेट लगेगा। लेकिन कब? जब आप दूसरे स्टेट से आपने कंप्लीट किया है तो। अगर आप कोई किसी के पेरेंट्स डिफेंस में तो डिफेंस में। ये एप्लीकेबल डॉक्यूमेंट्स है, दीज आर नॉट कंपल्सरी डॉक्यूमेंट्स। नंबर 6 वाला कॉलम। अभी फिलहाल एडमिशन के लिए आप ओपन कैटेगरी है तो लिविंग सर्टिफिकेट नहीं है आपके पास, तो बर्थ सर्टिफिकेट या डोमिसाइल सर्टिफिकेट और एसएससी का ऑनलाइन प्रिंट एंड फोटो, ये 3 डॉक्यूमेंट्स लगेंगे। एसएससी ऑनलाइन प्रिंट, फोटो एंड बर्थ सर्टिफिकेट और डोमिसाइल। अगर आप रिजर्व कैटेगरी में है तो कास्ट सर्टिफिकेट लगेगा एडिशनल, एंड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लगेगा। अगर आपको बाकी का बेनिफिट लेना है, लाइक कि टीएफडब्ल्यूएस का बेनिफिट लेना है, मार्क्स बहुत अच्छे आपके, तो आप टीएफडब्ल्यूएस के लिए अप्लाई कर सकते हो, इनकम सर्टिफिकेट लाना है बस। और अगर आप ईडब्ल्यूएस में करना चाहते हो, इकोनॉमिकल वीकर सेक्शन, जिसके लिए अलग से कोटा रहता है फॉर ओपन कैटेगरी वैकेंसी, उसके लिए आप अप्लाई करना चाहते हो तो ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट लगेगा। मतलब अगर आप लिस्ट लंबी दिख रही होगी, लेकिन ऑल डॉक्यूमेंट्स आर नॉट कंपल्सरी फॉर यू। इफ यू हैव एनी डाउट, आई विल शेयर माय नंबर एट द एंड, यू कैन कॉल मी फॉर एनी क्लैरिफिकेशन और एनी डाउट। नाउ व्हाट आर द फी कंसेशन स्कॉलरशिप? बहुत सारे लोगों का रहता है ना, हमारा मतलब कि फाइनेंशियल कंडीशन इतना अच्छा नहीं है सर, कॉलेज का फी लगभग 70, 75, 80,000, सभी कॉलेज का फी अराउंड 80,000 ही है अभी, तो हम क्या कर सकते हैं? तो उसके लिए ये फी कंसेशन का स्कॉलरशिप का आपको मिल सकता है। नंबर 1 है अपना गवर्नमेंट के जो भी स्कॉलरशिप्स है, फ्री शिप्स है फॉर रिजर्व कैटेगरी, यू विल गेट दैट। बेनिफिट क्या है मैं आपको नेक्स्ट स्लाइड में बताऊंगा क्या कंसेशन मिलता है। आपको ईबीसी मिलता है ओपन कैटेगरी के स्टूडेंट्स को। देन हॉस्टल में रहने वाले स्टूडेंट्स को पंजाबराव देशमुख वसति गृह निर्वाह भत्ता मिलता है। माइनॉरिटी के स्टूडेंट जो भी है उनको माइनॉरिटी स्कॉलरशिप भी रहती है। देन टीएफडब्ल्यूएस मतलब ट्यूशन फी वेवर स्कीम का जो बेनिफिट है वो भी आप ले सकते हो। ईडब्ल्यूएस, उसके लिए टर्म्स कंडीशन आई एम गोइंग टू शेयर गिव इन डिटेल अबाउट कमिंग स्लाइड्स। अदर प्राइवेट स्कॉलरशिप्स आर आल्सो अवेलेबल, लाइक कि लीला पूनावाला फाउंडेशन स्कॉलरशिप है, दारीवाला फाउंडेशन स्कॉलरशिप है, बट उसमें आप उस क्राइटेरिया में बैठना चाहिए। बट वी प्रोवाइड ऑल हेल्प इन ऑल दिस फी कंसेशन स्कॉलरशिप्स application, or while doing application we help you in that. So free ship and scholarship समझ लेते हैं। जो रिजर्व कैटेगरी है उनके लिए क्या बेनिफिट मिलता है वो बता देता हूं मैं अभी। अगर आप एससी और एसटी कैटेगरी में है
यू आर फ्रॉम एससी कैटेगरी, अगर सिंपल में बता देता हूँ, डोंट थिंक अबाउट दिस, एससी और एसटी कैटेगरी के स्टूडेंट्स को 100% ट्यूशन फी माफ रहती है। मतलब आपको कौन सा भी फी नहीं रहता है एससी और एसटी के स्टूडेंट्स के लिए। ओनली थिंग इज दैट आपके पास आपका कास्ट सर्टिफिकेट होना चाहिए और इनकम सर्टिफिकेट होना चाहिए, और कोई भी अपर इनकम लिमिट नहीं है आपको, मतलब 8 लाख के ऊपर भी इनकम है तो भी आपको पूरा का पूरा एजुकेशन फ्री है अगर आप एससी या एसटी कैटेगरी में है तो। इफ यू आर फ्रॉम ओबीसी कैटेगरी, अगर आप ओबीसी कैटेगरी में है तो आपको मिलता है ट्यूशन फी में 50% ट्यूशन फी। मतलब अगर समझ लो 80,000 फीस है तो ट्यूशन फी का 50% बोल रहा हूं मैं, नॉट ऑल फीस का 50%। तो समझ लो कि 80,000 फीस है तो आपको ओबीसी कैटेगरी में आपको अराउंड 45 to 50,000 फीस आ सकती है। अगर आप एसबीसी है, अगेन एसबीसी के कैटेगरी को भी 100% ट्यूशन फी वेव होता है। मतलब आपको सिर्फ 5 to 10,000 आपको भरना पड़ेगा अकॉर्डिंग टू अदर एक्सपेंडिचर। अगर आप विजय एनटी है तो भी 100% ट्यूशन फी माफ रहता है। मतलब एससी एसटी एसबीसी विजय एनटी आपको 100% ट्यूशन फी माफ रहता है। जो एससी एसटी है उनको डेवलपमेंट फी भी पूरा का पूरा वेव रहता है, और ओबीसी के स्टूडेंट्स को 50% फी में कंसेशन रहता है। नाउ ईबीसी ओपन कैटेगरी के स्टूडेंट्स को उनको क्या बेनिफिट रहता है, अगर आपको ईबीसी सहूलत लेना है तो यू विल गेट 50% बेनिफिट इन ट्यूशन फी, लेकिन उसके लिए कंडीशन है बिलो 8 लाख। बाकी सब रिजर्व कैटेगरी को भी एससी और एसटी छोड़कर सभी को वही कंडीशन है, 8 लाख के नीचे आपका इनकम चाहिए, उसका इनकम सर्टिफिकेट आपको प्रोड्यूस करना पड़ता है। माइनॉरिटी स्कॉलरशिप जो होती है वो माइनॉरिटी के जो स्टूडेंट्स है लाइक मुस्लिम, क्रिश्चियन, सिख, तो उनको माइनॉरिटी स्कॉलरशिप मिलता है, उसमें आपको बेनिफिट मिलता है 25,000 रुपीज पर ईयर। डिप्लोमा में जब आप पढ़ रहे हो तो 25,000 आपको वापस मिलता है। 8 लाख के नीचे आपका इनकम होना चाहिए। लेकिन एक बात यहाँ प्लीज आप ध्यान में रखिए, ऑल दी स्कॉलरशिप्स जो भी अभी हमने डिस्कस किया उसके लिए आपको डॉक्यूमेंट्स चाहिए होते हैं। अब उसके कौन से डॉक्यूमेंट्स हैं, लेट अस सी नाउ। फॉर फ्रीशिप एंड स्कॉलरशिप तो सबसे पहले डीटी अलॉटमेंट लेटर, वो जब आपका एडमिशन होगा तो हम ही आपको देंगे। 10th का मार्कशीट, 12th का अगर आपने किया है तो आईटीआई किया है तो, लिविंग सर्टिफिकेट, डोमिसाइल, कास्ट, नॉन क्रिमिलियर, ये सब डॉक्यूमेंट्स आपके पास ऑलरेडी रहते ही है। कास्ट वैलिडिटी एडमिशन के लिए नहीं चाहिए, लेकिन जब आपको एडमिशन मिलेगा उसके बाद 1 महीने में या 2 महीने में यू नीड टू अप्लाई फॉर दैट कास्ट वैलिडिटी, आपको अप्लाई करना होता है, लेकिन आपको जरूरत नहीं है उसका मतलब एडमिशन लेते समय। ओरिजिनल इनकम सर्टिफिकेट ऑफ तहसीलदार नंबर 8 वो भी आपको लगेगा। देन स्टूडेंट का बैंक अकाउंट खोलना होता है नेशनलाइज बैंक में, और वो डिटेल्स आपको देने होते हैं। आधार कार्ड लगेगा, फी रिसिट, पासपोर्ट साइज फोटो लगेगा आपका। मतलब दिस 12 आर कंपलसरी। और ये अगर आपका कुछ अदर रिलेटेड है लाइक कि कोई डुप्लीकेट डॉक्यूमेंट है तो पुलिस का एफआईआर लगता है, ये लाइक दैट। तो पहले 12 डॉक्यूमेंट वो कंपलसरी लगते हैं, और अगर आपने चेक किया तो सब आपके पास रहते ही है। सिर्फ आपको शायद नॉन क्रिमिलियर स्टूडेंट सर्टिफिकेट बहुत सारे लोगों ने हमें नहीं निकाला होगा। सो ओनली अबाउट दिस थिंग्स कि आपको एडमिशन के टाइम फॉर्म भरते समय ये लगेगा, ये नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट। सो यू कैन टेक स्क्रीनशॉट ऑफ दिस सो दैट कि आपको बाद में इसकी कोई प्रॉब्लम नहीं आना चाहिए। देन ईबीसी के लिए ये भी सर, वो ईबीसी के लिए ओपन कैटेगरी के लिए अभी मैं दिखा रहा हूँ सर, नेक्स्ट वाला स्लाइड प्लीज चेक दिस। फॉर ईबीसी के लिए क्या क्या चाहिए, डीटी अलॉटमेंट लेटर दैट वी विल प्रोवाइड यू आफ्टर एडमिशन, लिविंग सर्टिफिकेट, एसएससी मार्कशीट ये आपके पास रहता ही है। डोमिसाइल सर्टिफिकेट सबको लगता है, डोमिसाइल सर्टिफिकेट अगर आपने नहीं निकाला है तो प्लीज अप्लाई दैट। अभी नहीं, एडमिशन के लिए नहीं लगेगा, लेकिन जब आप स्कॉलरशिप के लिए अप्लाई करोगे, आप महाराष्ट्र में रहते हैं, डोमिसाइल मतलब महाराष्ट्र में रहते हैं वो सर्टिफिकेट, और नेशनलिटी मतलब आप इंडिया में रहते हैं वो सर्टिफिकेट। ये दोनों सर्टिफिकेट आप अप्लाई कीजिए, 10-15 दिन में आपको मिल जाएंगे। महाई सेवा केंद्र जो रहता है, यू कैन अप्लाई देयर एंड यू विल गेट दैट विद इन 15 to 20 डेज, जो आपको अभी नहीं चाहिए लेकिन बाद में लगने वाला ही है कंपलसरी। देन ओरिजिनल इनकम सर्टिफिकेट ऑफ तहसीलदार का इनकम सर्टिफिकेट लगता है, और वो भी ओरिजिनल चाहिए। अगेन महाई सेवा केंद्र में आप अप्लाई कर सकते हो, आपको मिल सकता है। बिफोर इसके मतलब आगे जाने से पहले जो रिजर्व कैटेगरी के कैंडिडेट उनको मैं यहाँ एक चीज बोलना चाहता हूँ कि कुछ लोग बोलते हैं कि सर हमारा नॉन क्रिमिलियर है तो हम इनकम सर्टिफिकेट नहीं है हमारे पास।
जब आप अप्लाई कर रहे हो तो इनकम सर्टिफिकेट चाहिए, वो कंपलसरी है। सो अगर आपके पास आपने जो निकाला था इनकम सर्टिफिकेट नॉन क्यूमुलेटिव के लिए सबमिट किया है, प्लीज टेक अनदर प्रिंट फ्रॉम योर माई सेवा केंद्र सो दैट इट यू विल नॉट बी इनकन्वीनियंस इन द फ्यूचर। सो अगेन कमिंग टू ईबीसी, रेशन कार्ड आपको कंपलसरी होता है ईबीसी ओपन कैटेगरी लोगों के लिए। अपने आधार कार्ड होना चाहिए, बैंक अकाउंट खोलना है हर स्टूडेंट का और उसको आधार कार्ड लिंक करना है कंपलसरी फॉर ऑल कैंडिडेट, रिजर्व कैटेगरी, ओपन कैटेगरी। यू नीड टू लिंक आधार नंबर विद बैंक अकाउंट नंबर, और वो बैंक अकाउंट के डिटेल्स चाहिए। वो मतलब कि पासबुक का आप फर्स्ट पेज देते हो तो सब कुछ मिल जाता है उधर। आफ्टर दैट ट्यूशन फी रिसिट, मतलब जब आपका एडमिशन हो जाता है तो आपको रिसिट मिल जाता है। एंड द लास्ट वन इज अंडरटेकिंग देना पड़ता है आपको कि इस साल आपके फैमिली से 2 बच्चों से ज्यादा किसी ने ईबीसी का बेनिफिट नहीं लिया है। इसका मतलब एक साल में सिर्फ 2 बच्चों का ईबीसी में बेनिफिट लेना अलाउड है। तो इन दिस वे ये जो आपको मैंने डॉक्यूमेंट बोला है 12 डॉक्यूमेंट, मतलब आपके पास सब रहेंगे ही शायद, लेकिन इनकम सर्टिफिकेट नहीं है, डोमिसाइल नहीं है, तो यू कैन स्टार्ट डूइंग राइट नाउ। क्योंकि बाद में जैसे जैसे लोग पता चल जाता है कि एडमिशन लेने के लिए ये चाहिए तो वो शुरू कर देते हैं। अगेन आई एम टेलिंग यू दैट दीज आर नॉट रिक्वायर्ड डॉक्यूमेंट फॉर एडमिशन। एडमिशन के लिए नहीं है, स्कॉलरशिप के लिए है। अगर आपके पास बाकी के डॉक्यूमेंट्स है तो फॉर्म जल्दी भरिए, बाद में बहुत भीड़ होती है और बाद में आपको रुकना पड़ता है। सो दिस वॉज अबाउट ईबीसी, शायद आपने स्क्रीनशॉट निकाला होगा। नेक्स्ट इज हॉस्टल में जो लोग रहते हैं ओपन कैटेगरी, उनके लिए भी रहता है पंजाबराव देशमुख वसति गृह भत्ता, लेकिन उसके लिए कंडीशन है लाइक कि आपको ईबीसी का फॉर्म भरना पड़ता है और आप हॉस्टल में रह रहे हो। 3000 और 2000 आप कहाँ रहते हो उसके हिसाब से आपको 10 मंथ्स के लिए दिया जाता है हॉस्टल का खर्चा। लेकिन कंडीशन क्या है उसके लिए? नंबर 1 है रजिस्टर लेबर होना चाहिए या अल्पभूधारक होना चाहिए, अल्पभूधारक, या आपका इनकम 1 लाख के नीचे होना चाहिए, तभी आपको हॉस्टल का पैसा मिलता है, अदरवाइज नहीं मिलता है। और ईबीसी का फॉर्म भरना पड़ता है। दिस इज अबाउट पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता योजना। अब इसके लिए डॉक्यूमेंट्स क्या चाहिए? मार्कशीट, डोमिसाइल, देन अपना जो मैंने बोला रजिस्टर लेबल, अल्पभूधारक और इनकम सर्टिफिकेट, ये तीनों में से जो आपका एप्लीकेबल वो चाहिए। यू हैव टू गिव अंडरटेकिंग की 2 से ज्यादा लोगों ने बेनिफिट नहीं लिया है। क्या आपके रिलेटेड एडमिशन रिलेटेड डॉक्यूमेंट्स, अटेंडेंस होता है तो 75% अटेंडेंस कंपलसरी होता है, वो भी हमें बोर्ड में भेजना पड़ता है। एंड हॉस्टल का डॉक्यूमेंट देना पड़ता है, लाइक कि आपने कुछ एग्रीमेंट किया होगा या आपने पेमेंट करने के बाद जो रिसिप्ट मिलती है, दैट यू हैव टू प्रोवाइड। दिस इज अबाउट पंजाबराव देशमुख। नाउ फॉर माइनॉरिटी स्कॉलरशिप, आई कैन सी है कि 2-3 लोग माइनॉरिटी के हैं या उनको भी एक अलग बेनिफिट है। डीटी उनके लिए माइनॉरिटी का जैसे मैंने बोला 25,000 बेनिफिट मिलता है। नंबर 1 है डीटी अलॉटमेंट लेटर आपको लगेगा, उसके लिए लिविंग सर्टिफिकेट, एसएससी, जैसे मैंने बोला डोमिसाइल फिर सबको लगेगा जब आप स्कॉलरशिप के लिए अप्लाई कर रहे हो तो, नेशनलिटी एंड डोमिसाइल। इनकम सर्टिफिकेट तहसीलदार का लगता है। अगर आप वो नहीं देते हो तो फॉर्म नंबर 16 पे चलता है, फॉर माइनॉरिटी ओनली, फॉर अदर यू मस्ट हैव टू ब्रिंग इनकम सर्टिफिकेट ऑफ तहसीलदार। देन आपको आधार कार्ड, इलेक्शन कार्ड या रेशन कार्ड लगता है, माइनॉरिटी कैंडिडेट्स के लिए बोल रहा हूं मैं सिर्फ। देन बैंक का अकाउंट जो बोला मैं वो सेम ही है, मतलब डॉक्यूमेंट सब सेम ही है सबको। ओनली थिंग इज दैट रिजर्व कैटेगरी लोगों के लिए कास्ट एंड नॉन क्यूमुलेटिव, ये 2 अलग बढ़ते हैं, बाकी का कुछ नहीं है। So this is about minority. Please take screenshot for those who are from minority. Then what is TFW scheme? And one more thing is that ऐसे नहीं है कि आप माइनॉरिटी में आपने एबीसी में भी अप्लाई किया और माइनॉरिटी में भी अप्लाई किया, ऐसे नहीं होता है। माइनॉरिटी के अगर आपको चाहिए ईबीसी का ज्यादा बेनिफिट है तो ईबीसी में ही अप्लाई कीजिए। इस तरह से आप 2 स्कॉलरशिप को अप्लाई नहीं कर सकते। यू कैन गो फॉर ओनली 1, एक ही आप स्कॉलरशिप के लिए अप्लाई कर सकते हो। नाउ लेट अस थिंक अबाउट टीएफडब्ल्यू स्कीम। अगर आपको मतलब समझ लो ईबीसी के लिए ओपन कैटेगरी में आप लोग हैं और आपका ईबीसी में 50% ट्यूशन फी वेव है, लेकिन 100% ट्यूशन फी वेव के लिए ये होता है टीएफडब्ल्यू स्कीम। 5% सीट्स रहते हैं सिर्फ उसमें। बेनिफिट जैसे मैंने बोला 100% ट्यूशन फी वेव्ड है, लेकिन उसके लिए आपको इनकम सर्टिफिकेट लाना पड़ता है 8 लाख के नीचे से, नीचे वाला। एंड 5% मतलब देखो 60 इनटेक जहां है वहां सिर्फ 3 ही सीट्स रहेंगे, जहां कंप्यूटर 120 का है वहां सिर्फ 6 सीट्स रहेंगे, 6 सीट्स। तो जो 6 लोग ज्यादा मार्क्स स्कोर करेंगे, सबसे ज्यादा मार्क्स, उनको ये टीएफडब्ल्यू स्कीम एप्लीकेबल है। सो इनकम सर्टिफिकेट इतना होने के बाद ये काफी होता है, बाकी कुछ करने की जरूरत नहीं होता है।
ईडब्ल्यूएस क्या होता है? 10% सीट्स रहते हैं ओवर एंड अबोव इनटेक, मतलब जैसे कंप्यूटर में 12 सीट्स रहेंगे, आईटी में 6 सीट्स, ये एक्स्ट्रा रहेंगे ईडब्ल्यूएस के लिए, इकोनॉमिकल वीकर स्कीम के लिए। इसका बेनिफिट क्या है? 50% ट्यूशन भी है, लेकिन ओपन के जैसे ही बेनिफिट है, लेकिन इसमें 10% एडिशनल रिजर्वेशन मिलता है आपको। सो ये बहुत फायदेमंद रहता है। जैसे कि कंप्यूटर में देखो, ओपन का मेरिट लास्ट ईयर अराउंड 86 था, तो ईडब्ल्यूएस के लिए वो 83 है, मतलब 3-4 मार्क्स कम है, परसेंटेज कम है, तो ईडब्ल्यूएस विल हेल्प यू इन गेटिंग द सीट। लेकिन ईडब्ल्यूएस के लिए वो आपको ईडब्ल्यूएस माही सेव केंद्र में अप्लाई करना पड़ेगा। नाउ व्हाट इज द बेनिफिट? 50% ट्यूशन फी, यू विल गेट द बेनिफिट। कंडीशन अगेन वही है, 8 लाख जिनका इनकम है, और बाकी के भी कंडीशंस होते हैं, लाइक कि आपका फ्लैट का एरिया 1000 से ज्यादा नहीं होना चाहिए, या आपका लैंड है 5 एकड़ के ज्यादा जमीन नहीं चाहिए। ये सब जो बैठते हैं, आप माई सेव केंद्र में इसके बारे में ज्यादा डिटेल में जानिए एंड अप्लाई फॉर दैट इफ यू आर फ्रॉम ओपन कैटेगरी, ओनली फॉर ओपन कैटेगरी, या ऐसे लोग जिनके पास कास्ट का या रिजर्वेशन का कोई भी डॉक्यूमेंट नहीं है, दे कैन अप्लाई फॉर दिस ईडब्ल्यूएस। सो दिस वाज अबाउट ऑल द स्कॉलरशिप। नाउ हमारे प्रिंसिपल सर उन्होंने, और हमारे जॉइंट सेक्रेटरी, ऑनरेरी जॉइंट सेक्रेटरी शिंदे सर, उन्होंने बोला है आईएसएसएम पॉलिटेक्निक की क्यों लेना है। सो आई विल डू इट वेरी फास्ट नाउ। नंबर 1 तो एनबीए एक्रेडिटेशन है। हमारे प्रिंसिपल सर उन्होंने बोला कि एनबीए एक्रेडिटेशन होता क्या है, लाइक यू विल गेट द एजुकेशन फ्रॉम द इंस्टीट्यूट वेयर यू कैन सी वर्ल्ड वाइड स्टैंडर्ड। तो एनबीए एक्रेडिटेशन कॉलेज है, स्टाफ क्वालिफाइड है, डेडिकेटेड स्टाफ है। अगर आप, मतलब कि ऐसे होता है कि कुछ स्टूडेंट्स वीक है, तो लेक्चर होने के बाद, सब लेक्चर होने के बाद पर्सनली टीचर से मिल सकता है, वो टीचर उनको पर्सनली पढ़ा भी सकते हैं। सो नंबर 2, दैट इज व्हाई AISSM Polytechnic you can go for that. नंबर 3, लेबोरेटरीज, वर्कशॉप, एज यू कैन सी इन द फोटोज, अच्छे से मेंटेन किए हैं। देन मेंटोरिंग सिस्टम है आपने यहाँ, सिर्फ स्टूडेंट को ही नहीं है, स्टाफ को भी मेंटोरिंग, हमारे यहाँ स्टाफ को भी मतलब कि काउंसलिंग लेते हैं हम लोग, ताकि स्टूडेंट्स को अच्छा बेनिफिट मिले। मेंटोरिंग सिस्टम मतलब होता क्या है, हर 20 स्टूडेंट्स के पीछे एक टीचर है, वो उनके 20 स्टूडेंट्स का प्रोग्रेस ऑब्जर्व करता रहता है। उसका अटेंडेंस कम है तो पेरेंट्स को बुलाकर इन्फॉर्मेशन देता है कि हमें क्या करना चाहिए, कैसे करना चाहिए। किसी सब्जेक्ट में पुअर है तो उसको उसके बारे में वो गाइड कर सकता है। ये मेंटोरिंग सिस्टम अपने पास है। ईआरपी सॉफ्टवेयर है, जहां अगर आपके स्टूडेंट्स ने, आपके बच्चे ने, समझ लो 6 लेक्चर में से 2 लेक्चर एब्सेंट किया आपने, उसने एब्सेंट रहा हो, तो आपको उस शाम को, रात मतलब 4 या 5 बजे आपको मैसेज आ जाएगा कि आउट ऑफ 6 ही हैज नॉट अटेंडेड 2 लेक्चर्स। सो ईआरपी सिस्टम भी है अपना। देन इंडिविजुअल काउंसलिंग भी है, मतलब समझ लो किसी बच्चों को टेंशन आ रहा है, या कुछ बाकी का प्रॉब्लम है, या कुछ डायलेमा है, तो हमारा टाइप है इंस्टीट्यूट ऑफ होलिस्टिक हीलिंग से, तो वो भी फ्री ऑफ कॉस्ट उनको मिल सकता है उनका गाइडेंस। देन को करिकुलर, एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज, यू कैन सी दिस, कि आपने कॉलेज के एक्चुअल जो इवेंट्स है उसके फोटोज है, लाइक ऐसे प्रोग्राम्स होते हैं। देन ट्रेनिंग एंड प्लेसमेंट सेल, जहां आप देख सकते हो एक्चुअल प्लेसमेंट का इंटरव्यूज, यहाँ सेकंड पिक्चर में, फर्स्ट एंड सेकंड पिक्चर में। और अपार्ट फ्रॉम दिस वी आल्सो कंडक्ट मॉक इंटरव्यूज, हम लोग मॉक इंटरव्यूज भी कंडक्ट करते हैं स्टूडेंट्स के लिए, ताकि उनको एक इंटरव्यू का प्रैक्टिस हो जाए। देन स्ट्रक्चर्ड एक्सरसाइज फॉर ओवरऑल पर्सनालिटी डेवलपमेंट, और ओवरऑल पर्सनालिटी डेवलपमेंट के लिए ऐसे बहुत सारे एक्टिविटीज अरेंज किया जाते हैं, बहुत सारे कॉम्पिटिशन्स रहते हैं। गवर्नमेंट स्कॉलरशिप, जैसे अभी मैंने बोला वो है। इंडस्ट्रियल विजिट हर स्टूडेंट्स का होता ही है, गेस्ट लेक्चर होते हैं हर साल। ऑनलाइन लेक्चर्स, जब जैसे अभी कोविड में सब ऑनलाइन लेक्चर्स हमने लिए थे। एमओयू विद इंडस्ट्रीज है, जैसे कि अपना भारत फोर्ज कंपनी का है, आनंद ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज है, उनके साथ हमारा एमओयू है। देन ट्रेनिंग प्रोग्राम, स्टाफ के लिए भी हमारे यहाँ ट्रेनिंग प्रोग्राम होता है, कंटिन्यूस अपग्रेडेशन होना चाहिए टीचर्स का भी, इसलिए टीचर्स का भी ट्रेनिंग होता है हमारा। कॉम्पिटिशन बहुत सारे रहते हैं, ताकि उनमें अच्छा कॉम्पिटिटिव स्पिरिट आ जाए स्टूडेंट्स में। सो दिस इज ऑल फ्रॉम माय साइड एंड दिस इज अबाउट आवर कॉलेज इंफॉर्मेशन। अपना जो कॉलेज है वो आरटीओ के बाजू में है, पुणे रेलवे स्टेशन वहाँ है। मोबाइल नंबर यहाँ मैंने डाला है कुछ आपको, ये मेरा नंबर है, बाकी हमारे शेटकर सर है जो टीएनपी बहुत इफेक्टिवली देखते हैं, उनका नंबर है, और एक सेंट्रलाइज एडमिशन का नंबर है। लैंडलाइन नंबर भी है, और प्रिंसिपल सर उनका ये डायरेक्ट कॉन्टेक्ट नंबर है। सो यू कैन कॉन्टेक्ट ऑन दिस नंबर्स। एंड वेबसाइट भी आप देख सकते हो कॉलेज का, ज्यादा इन्फॉर्मेशन के लिए, कौन से पर्टिकुलर ब्रांच के लिए चाहिए तो आप देख सकते हो। नाउ
If you have any doubt, I would like to clear your doubts regarding admission process. कुणाला काही डाऊट्स असतील, काही क्वेरीज असतील तर त्यांनी विचारा. सर ऍडमिशन बद्दल नाहीये, पण ते रिकग्निशन जे असतात ना ते त्याबद्दल थोडं विचारायचं होतं. AI NBA वगैरे काय असतं एक्झॅक्टली NBA पुढच्या. ओके ओके. NBA म्हणजे नॅशनल बोर्ड ऑफ ऍक्रेडिटेशन सर. ते सेंट्रलाइज बॉडी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची. ते काय करतात, ते आपण ज्यावेळी अप्लाय करतो, कॉलेज अप्लाय करतो त्यावेळी त्यांची एक टीम येते कॉलेजमध्ये, सगळ्या फॅसिलिटीज चेक करतात आणि त्यानंतर तुमच्या कॉलेजमध्ये ज्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या स्टँडर्ड आहेत का आणि सगळ्या फॅसिलिटीज आहेत का, अदर ऍक्टिव्हिटीज तुमच्या आहेत का, त्यानुसार तुम्हाला ऍक्रेडिटेशन दिलं जातं आणि आपल्या कॉलेजला ते ऍक्रेडिटेशन दिलेलं आहे. मी तुमचे जे काही कोर्सेस आहेत तुमच्या वेबसाईट वरती असं लिहिलेलं आहे की NBA एक्रिडेटेड असं लिहिलेलं आहे. बरोबर. कॉम्प्युटर इंजिनिअरिंग NBA एक्रिडेटेड लिहिलेलं आहे, पण बरोबर. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीला NBA एक्रिडेटेड असं नाही लिहिलेलं आहे. नाही लिहिलेलं, कारण ते सर काय झालं, नंतर चालू झालेले जे कोर्सेस आहेत त्यांना त्यावेळी ते अलाउड नव्हतं. आता आपण ते 2024 पर्यंत ते 100% NBA एक्रेडिटेड होतील. म्हणजे फक्त कॉम्प्युटर सिव्हिल आणि मेकॅनिकलला NBA एक्रिडेटेड आहे. करेक्ट करेक्ट. पण ज्यावेळी ते महाराष्ट्र टेक्निकल बोर्डच्या अंडर येतात. नाही सगळे महाराष्ट्र बोर्डच्याच अंडर येणार सगळे सर. फक्त याला एक ऍडिशनल बेनिफिट तो झाला की NBA एक्रेडिटेड त्यावेळी ते 3 प्रोग्रामचं झालेलं. म्हणजे काय सर की याच्यामुळे सगळ्या म्हणजे फक्त NBA एक्रेडिटेड म्हणजे फक्त त्याच ब्रांच चेक नाही होत, पूर्ण कॉलेजमधल्या फॅसिलिटीज चेक होतात. त्या NBA एक्रेडिटेड सध्या 3च आहेत ते, आणि ते नेक्स्ट इयरला आपण सगळेच जातोय त्याच्यामध्ये. सर मी बोलू का एक मिनिट जाधव सर? सर जसं पुणे युनिव्हर्सिटीच्या अंडर सगळे इंजिनिअरिंग कॉलेजेस येतात, काही कॉलेजेस हे ऑटोनॉमस असतात, पण युनिव्हर्सिटीच्या अंडर आलेले कॉलेजेस आपण पेपरमध्ये वगैरे बातमी वाचतो NAC ॲक्रिडेटेड किंवा NBA ॲक्रिडेटेड. तर कॉलेजमध्ये असलेल्या ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या खरंच आहेत की नाही हे सेंट्रल गव्हर्नमेंटची लोक येऊन, म्हणजे हे अदर दॅन बोर्ड, महाराष्ट्र स्टेट बोर्ड टेक्निकल एज्युकेशन आहे त्याच्यापेक्षा ही एक वेगळी बॉडी आहे जे हे सगळं चेक करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट देते NBA ॲक्रिडेशनचं. जसं इंजिनिअरिंग कॉलेजेसला सुद्धा NBA ॲक्रिडेशन असतं, त्याच्यानंतर NAC ॲक्रिडेशन असतं, तसं डिप्लोमाला सुद्धा असतं. आणि खूप कमी कॉलेजेस आहेत पुण्यामध्ये की जे NBA ॲक्रिडेटेड झालेले आहेत डिप्लोमाचे. तर एग्री विथ युअर पॉइंट. आणि कन्सर्न वॉज ओनली की वेबसाईट वरती 3 कोर्सेसला NBA एक्रेडिटेड लिहिलेलं आणि बाकीच्याला लिहिलेलं नाहीये, म्हणून थोडं मला कन्फ्युजन होतं. ते 3 जे ब्रांचेस आहेत त्या 3 ब्रांचेस अजून म्हणजे पुढच्या वर्षीपर्यंत त्या एलिजिबल होतील. त्या एलिजिबल झाल्या नव्हत्या म्हणून ते झाले नाहीत. पण जेव्हा NBA ॲक्रिडेशन होतं तेव्हा होल कॉलेजचं फॅसिलिटीज चेक केले जातात. त्यामुळे एका ब्रांचला ॲक्रिडेटेड आहे आणि दुसरी ब्रांच नाहीये म्हणून मग त्या ब्रांचला फॅसिलिटीज नाहीयेत असं नसतं. फॅसिलिटीज ह्या सगळ्या ब्रांचेसला अवेलेबल असतात. फक्त ते सर्टिफिकेट जे आलेले आहेत ते अजून त्या उरलेल्या ब्रांचेसला आलं नाही, एवढाच फरक आहे. तुम्ही एकदा कॉलेजमध्ये येऊन जर विल बी इश्यूड बाय महाराष्ट्र टेक्निकल बोर्ड. करेक्ट करेक्ट. हा मेन आपलं जे आहे ते महाराष्ट्र टेक्निकल बोर्डच्या अंडरच आहे आणि अदर दॅन दिस आपल्याला अजून एक ॲक्रिडेशन मिळालेलं आहे ते म्हणजे NBA ॲक्रिडेशन. ओके. आणि हे सगळं आम्ही दुसऱ्या बाकीच्या कॉलेजेसमध्ये पण बघितलं त्याच्यामध्ये ऑटोनॉमस हा प्रकार लिहिलेला असतो. तर व्हॉट इज दॅट ऑटोनॉमस आणि ह्याच्या NBA एक्रिडेशन मध्ये काय फरक असतो? सर ऑटोनॉमस म्हणजे कसं असतं की ऑटोनॉमस ज्यावेळी त्यांना ऑथॉरिटी मिळते त्यावेळी ते ऑटोनॉमस म्हणजे त्यांचा ते सिलेबस तयार करू शकतात. जसं आता आपल्या कॉलेजमध्ये शिकवणारा सिलेबस जो आहे तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये सेम राहणार, कुठेही जाऊ द्या तो. पण ऑटोनॉमस मध्ये तसं नसतं, ऑटोनॉमसला सिलेबस त्यांचं ते तयार करतात. एवढा फरक आहे त्याच्यामध्ये. तेवढाच फरक आहे म्हणजे ॲक्रिडेटेड म्हणजे किंवा डिग्री म्हणजे असं काही फरक नाही. नाही फक्त सिलेबस जो आहे बाकी त्यांचं ते तयार करतात. आणि नॉन ऑटोनॉमस मध्ये महाराष्ट्र स्टेट बोर्ड ऑफ टेक्निकल एज्युकेशन सिलेबस तयार करतात आणि ते सगळ्या महाराष्ट्रातल्या पॉलिटेक्निकला शिकवणं ते कंपल्सरी असतं. ओके. Yeah, nice talking to you, sir. Yeah, nice talking to you, sir. Good afternoon, sir. Yeah, sir. बोला. My name is Yogesh Edam. Just माझी एक क्वेरी होती. 3 वर्षाचा डिप्लोमा केल्यानंतर आपण सेकंड इयरला डिग्रीला जेव्हा ऍडमिशन घेतो त्यावेळेला 3 वर्षाचे मार्क कन्सिडर केले जातात का की फक्त फायनल इयरचे? आणि नाही सर, फक्त फायनल इयरचे. फक्त फायनल. आणि सपोज आपण प्रायव्हेट कॉलेजमधून डिप्लोमा केला असेल तर गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला आपण अप्लाय करू शकतो सेकंड इयर साठी? येस, 100% सर. ते पूर्ण सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेस राहते.
आता जो आपण फॉर्म भरणार सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेसचा, ऍक्च्युली कॉलेज तसं प्रायव्हेट म्हणण्यापेक्षा एमएसबीटी अफिलिएटेड जर असेल sir. कॉलेज, हा शब्द आपण वापरूया. एमएसबीटी बरोबर. अफिलिएटेड पॉलिटेक्निक मधून जर तुम्ही कंप्लीट केलं तर तुम्ही कुठल्याही कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायला ऍप्लिकेबल असता. तसं काही प्रॉब्लेम येणार नाहीये तुम्हाला. ओके, थँक्यू सर. एक अर्पिता विदाते यांचे एक क्वेरी आले, कॅन आय गेट ऍडमिशन फॉर सेकंड इयर ऑफ डिप्लोमा आफ्टर 12th ऑन द बेसिस ऑफ 12th मार्क्स? You will get the admission, but madam, your admission, your 12th should be from science side or ITI or 12 MCVC चाहिए उसके लिए. And for which branch you want to take admission, please you can call me afterwards. I will make your doubts clear, every doubt clear. Yeah. सरांचा नंबर चॅट बॉक्स मध्ये दिलेला आहे, तुम्ही तो नंबर घेऊ शकता आणि सरांना परत पर्सनली कॉल करू शकता. सर, आणि एक क्वेश्चन आहे, सीबीएसई बोला ना. सीबीएसई स्टुडंटला वेगळं काही कोटेशन असतं किंवा काय? नाही, मी आता प्रेझेंटेशन चालू होतं त्यावेळी मी सांगितलं होतं की कुठलंही बोर्ड असलं तरी ते एकाच लेवलला पकडलं जातं. असं सीबीएसई वेगळं आहे, आयसीएसई वेगळं आहे, त्यांना वेगळं असं कुठलंही कन्सेशन नसतं. अर्पिता, प्लीज कॉल मी आफ्टरवर्ड्स. आय विल मेक युअर डाउट्स क्लिअर. Or you can call directly, means you can unmute yourself and you can speak. Sir, but the admission process is going to wait for the CBSE result to be declared. Correct, ma'am. Yeah, right. Once means admission process will not be completed till your result will be declared. जब तक रिजल्ट नहीं आएगा तब तक प्रोसेस कंप्लीट नहीं होगी. जब तक सीबीएसई एंड आईसीएसई ऑल्सो सबके लिए रिजल्ट के वेट होता ही है, मतलब उसके बाद ही प्रोसेस खत्म होगा, तब तक नहीं होगा. ओके, थँक्यू सर. या, थँक्यू. येस. मी अर्पिता बोलते. अर्पिता बोला. सायन्स मधूनच झाली आहे आणि मग मला बरोबर. कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगच्या ब्रांच मध्ये ऍडमिशन भेटेल का सेकंड इयरला डायरेक्ट डिप्लोमा? आता ते परत सांगितलं तसंच की ते परत मेरिट बेस्ड असणार आहे. ते आता तुमचे मार्क्स किती आहेत त्याच्यानुसार मेरिट मध्ये बसलं तर ऍडमिशन मिळणार तुम्हाला. आणि डायरेक्ट सेकंड इयरला त्यासाठी आपल्याला अप्लाय करावं लागेल आणि मेरिट लिस्टची वाट पाहावी लागेल. पण ह्याच्यामध्ये डायरेक्ट ऍडमिशन अशी प्रोसेस नसते. डायरेक्ट सेकंड इयरला इन्स्टिट्यूट लेवलचा कोटा नसतो. त्यामुळे तुम्हाला जे काही करायचे ते पूर्णपणे कॅपच्या राऊंड मधूनच ते करावं लागेल. तुम्ही कॉलेजला या, फॉर्म भरा, त्यानुसार तुम्हाला टाइम टू टाइम फॉलोअप आपण ते सांगून आपण करून घेऊया ते. ओके सर, थँक्यू. थँक्यू. आपल्या कॉलेजमध्ये FC सेंटर आहे, फॅसिलिटेशन सेंटर आहे, जिथे तुम्ही येऊन आपल्या सगळ्या ज्या काही शंका आहेत त्या विचारू शकता. आणि हे FC सेंटर 7 डेज चालू असतं. त्यामुळे तुम्ही 10 ते 5:30 या दरम्यान मध्ये येऊन विचारू शकता तुमचे क्वेश्चन्स काय आहेत ते. आणि इथेच आपली सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेस जी आहे त्याचे फॉर्म्स वगैरे भरण्याची फॅसिलिटी सुद्धा इथे आहे. MSBTची फॅसिलिटी इथे आहे. तर तुम्ही येऊन क्वेश्चन्स तुमचे विचारू शकता. जाधव सर स्वतः तिथे असतात, त्यामुळे तुम्ही त्यांनाही विचारू शकता किंवा त्यांना डायरेक्टली फोनवर कॉन्टॅक्ट करू शकता. अजून कुणाचे काही क्वेरीज आहेत का? जाधव सरांचा नंबर मी चॅटबॉक्स मध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर फीडबॅक फॉर्म सुद्धा चॅटबॉक्स मध्ये टाकलेला आहे. तर प्लीज सर्वांनी फीडबॅक फॉर्म भरा, ज्याच्या थ्रू आम्ही तुम्हाला स्वतः कॉन्टॅक्ट करू. Ma'am, can you send our number to Jadhav sir for adding into the WhatsApp group of your college? Jadhav sir, you are sharing the link of the WhatsApp group. Yeah, I will share right now. Just a minute, ma'am. Okay, thank you sir. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जाधव सर टाकतात चॅटबॉक्स मध्ये. तुम्ही त्या लिंकला जॉईन होऊ शकता आणि त्याच्यावर तुम्ही तुमचे क्वेरीज सुद्धा विचारू शकता. आणि त्याच्यावर सगळे अपडेट्स येत राहणार आहेत. बोर्डाचे, MSBTचे जे काही ऍडमिशन प्रोसेस बद्दलचे जे काही लेटर्स असतात किंवा जे काही रूल्स असतात किंवा ज्या काही डेट्स येतात, अपडेट होत राहतात की केव्हा फॉर्म भरायचा आहे, केव्हा पुढचा राऊंड असणार आहे, तर त्याबद्दलच्या सर्व इन्फॉर्मेशन या ग्रुपवर तुम्हाला मिळेल. अजून कुणाला काही क्वेरीज असतील तर विचारा. व्हॉट्सअप ग्रुप जाधव सरांनी शेअर केलेला आहे चॅटबॉक्स मध्ये. तुम्ही सगळेजण त्याला जॉईन करू शकता. सर, सिव्हिल इंजिनिअरिंगचं कट ऑफ काय होतं विचारलंय? सिव्हिल इंजिनिअरिंगला लास्ट 55 होता ओपन कॅटेगरीसाठी. परत कॅटेगरी वाईज हे चेंज होईल.
55 is the cutoff for civil engineering last year. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावा. 10th आणि 12th दोन्ही जण दोघांसाठी सेम ग्रुप आहे ना नाही, सर? 12 साठी वेगळा आहे. 12 ची मुलं आता फक्त एक दोघेच असतील. त्यांनी नंतर मला कॉल करा, मी त्यांना सेपरेट लिंक पाठवतो. कन्फ्युजन नको. जो आता ठीक है। ग्रुप पाठवला है तो फक्त 10 च्या मुलांसाठी आहे. अभी जो मैंने भेजा वो सिर्फ 10th के लिए है, आफ्टर 10th फर्स्ट ईयर. सेकंड ईयर के लिए अलग से ग्रुप है. डायरेक्ट सेकंड इयरच्या ऍडमिशन साठी वेगळा ग्रुप असेल. आता जो लिंक पाठवलेली आहे ती फक्त 10th च्या मुलांसाठीची आहे. डायरेक्ट सेकंड इयर साठी आफ्टर 12th डायरेक्ट सेकंड इयरला जे ऍडमिशन घेणार आहेत त्यांची जी लिंक आहे ती जाधव सर नंतर तुम्हाला देतील. तुम्ही जाधव सरांचा कॉन्टॅक्ट नंबर चॅट बॉक्स मधून घ्या. Ma'am, one more query I have. Ma'am, if we are doing diploma in AI and machine learning, so for degree, which fields are eligible to be done, like for BE? Can we go for BE in IT, computers after AI and machine learning in? Yes, 100%. Yeah. You can change field after your diploma also. You can take to admission to any branch after diploma. Before 2 years, the situation was not like this. लेकिन अभी ये शुरू हुआ है ऐसे कि आप किसी भी ब्रांच में आप डिग्री कर सकते हो, डिप्लोमा कौन से ब्रांच में होने के बाद भी. सर मतलब AI के बाद कौन से ब्रांचेस के लिए एलिजिबल होते हैं हम? ये नहीं, कौन से भी ब्रांच आप कर सकते हो, स्विच कर सकते हो आप. Okay. Yeah. You can go for computer, you can go for IT, no problem at all. Okay, sir. Yeah. What was the cutoff last year for computer and IT? Computer, sir, it was 86%. And for IT it was 80.32, 34. Okay. It is for open category, sir. Okay. Do we have any panels for or faculty from the computer engineering or IT? We have some question about the computer. Yes, No, yes. sir. शेटकर सर Kukre आहेत, sir is शेटकर there. सर आहेत, कुकरे सर पण आहेत, शेटकर सर पण आहेत. शेटकर सर. Okay. तर आम्हाला बेसिकली ऍज अ पॅरेंट थोडं कन्फ्युजन आहे की कॉम्प्युटर इंजिनिअरिंग डिप्लोमा आणि IT मध्ये डिप्लोमा मध्ये काय एक्झॅक्टली फरक असतो म्हणजे. शेटकर सर, कुकरे सर. हा, शेटकर सर बोलतायत, शेटकर सर बोलतायत. बोला, कुकरे सरांना द्या ना. या नाही इकडे. हॅलो, माझा आवाज येतोय का? येतोय सर, बोला. हो, हो. हा सर, ऍक्च्युअली कम्प्युटर इंजिनिअरिंग आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या सिलेबस मध्ये असं जास्त काही फरक नाही आहे. चार विषयाचा फरक आहे. फरक असा की कम्प्युटर मध्ये कम्प्युटर सिक्युरिटी हा सब्जेक्ट आहे, तर इन्फॉर्मेशन मध्ये इन्फॉर्मेशन सिक्युरिटी हा सब्जेक्ट आहे. तिकडे डेटाबेस जो सब्जेक्ट आहे कम्प्युटर इंजिनिअरिंग मध्ये एकच ठेवलेला आहे. इकडे IT मध्ये डेटाबेस सब्जेक्ट हा 2 भागामध्ये स्प्लिट केलेला आहे, बेसिक डेटाबेस आणि ऍडव्हान्स डेटाबेस. अशा प्रकारचे एक 2-4 सब्जेक्ट्स मध्ये जसं आता इकडे आमच्याकडे कम्प्युटर नेटवर्क आणि डिजिटल टेक्निक हे 2 विषय एकत्र घेतलेले आहेत, म्हणजे DCN केलेला आहे. त्यांच्याकडे तो 2 विषय सेपरेट केलेले आहेत, कम्प्युटर नेटवर्क आणि डिजिटल टेक्निक डेटा कम्युनिकेशन असे सेपरेट केलेले आहेत. असे मायन्यूट फरक आहेत, जास्त काही फरक नाहीये त्यामध्ये. आमच्या पोरांना ऍक्च्युली सर की त्यांना आता ते असं म्हणतात की आम्हाला सायबर सिक्युरिटी मध्ये काय करायचंय, पण माहिती नाही 1 वर्षानंतर परत त्यांचं काय मन बदलतंय. तर नाही सर, हे ऍडव्हान्स जे कोर्सेस आहेत असं हे नाही व्हायला पाहिजे. नाही, बघा, ऍडव्हान्स जे कोर्सेस आहेत सायबर सिक्युरिटी वगैरे याच्या काही असं स्पेशल डिग्रीज नाही आहेत. आता इथून पुढे निघत आहेत. जसं की या अगोदर 2 वर्ष अगोदर आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये कुठली स्पेशल डिग्री नव्हती. हा ऍड ऑन कोर्स होता, 6 मंथ्स 1 इयरचा ऍड ऑन कोर्स असायचा. त्याला PGDPM म्हणायचे, पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा इन जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा मशीन लर्निंग. पण आता जसं गव्हर्नमेंटने ही ब्रांच ओपन केली आहे तसं सध्या सायबर सिक्युरिटी वरती काही आता असं डिप्लोमा किंवा डिग्री आमचं असं म्हणणं नाही की सायबर सिक्युरिटी मध्येच पाहिजे आता, पण आम्हाला दोन्ही मधून असं चॉईस करायचं की ते पुढे समजा उद्या त्यांचे आज ते म्हणतात सायबर सिक्युरिटी, उद्या म्हणेल नाही मला डाटाबेस मध्ये करायचंय, असं नाही चेंज सर, असं काहीच नाहीये. तिन्ही ब्रांच केल्यानंतर तुम्ही कुठेही स्विच करू शकता. कम्प्युटर आणि IT मधली कुठलीही फील्ड घेऊ शकता. अच्छा.
असं नाही म्हणजे आपल्याकडे कसं असं कॉमर्सचे स्टुडंट सायन्स मध्ये जाऊ शकत नाही पण सायन्स वाले कॉमर्स मध्ये जाऊ शकतात. नाही नाही, इथे कम्प्युटर आयटी मध्ये असं काहीही नाहीये सर. Even sir, electronics engineer can also join the computer industry by completing some add-on courses. Even mechanical engineer also can join the software industry. So there is no restrictions about the branch, sir. ओके ठीक आहे, थँक्यू सर. हो. ओके मॅडम. दांगट मॅडम. हा सर. या आता मला वाटतं बंद करूया. बर ठीक आहे, चालेल. जाधव सरांनी आता कॉलेजबद्दल आणि तसेच ऍडमिशन प्रोसेस बद्दल खूप सुंदर पद्धतीने तुम्हाला सगळी माहिती दिली आहे. त्याबद्दल मी जाधव सरांचे आभार मानते. आणि आता आपण या कार्यक्रमाच्या शेवटाला आलेलो आहेत. आजचे प्रमुख पाहुणे प्रिन्सिपल सर, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीचे आभार मानते की त्यांच्या परवानगीमुळे आजचा हा वेबिनार संपन्न झाला. आजचे प्रमुख पाहुणे श्री सुरेश प्रताप शिंदे सर, ऑनररी जॉईंट सेक्रेटरी, ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटी पुणे, यांच्या अनमोल मार्गदर्शनामुळे आजचा हा वेबिनार यशस्वी झाला. त्याबद्दल मी सरांचे आभार मानते. तसेच संस्थेचे प्राचार्य श्री SK गिराम सर यांचे मी आभार मानते, कारण त्यांच्या प्रोत्साहनामुळेच केवळ हा कार्यक्रम उत्कृष्ट होऊ शकला. आजच्या वेबिनारसाठी लाभलेल्या मिसेस आदिती खटावकर मॅडम, विनायक थोरात सर, आशिष अरोरा सर, मोहनराम पिल्ले सर, उमेश जाधव सर या सर्व तज्ज्ञ मंडळींचे त्यांच्या बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून मुलांना मार्गदर्शन केले याबद्दल मनपूर्वक आभार मानते. सर्व विभाग प्रमुख, शिक्षक आणि ज्यांच्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते त्या विद्यार्थी व पालक यांचे उपस्थित राहिल्याबद्दल संस्थेच्या वतीने आभार मानते. आणि आजचा हा वेबिनार यशस्वी करण्यामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या सहभाग नोंदवणाऱ्या सर्वांचे मी धन्यवाद देऊन हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते. थँक्यू ऑल.